नमस्कार मंडळी. मी समीर बोंगाळे, महाराष्ट्र मंडळ शिकागो इथल्या 2024चा अध्यक्ष. आपल्या या फिटनेस क्लबच्या सेशनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र मंडळाचा 2024चा पहिला कार्यक्रम संक्रांतीचा 27 जानेवारी 2024ला बफेलो ग्रोव्ह इथल्या आर्ट सेंटरमध्ये आहे. या प्रोग्रामची अधिक माहिती तुम्हाला आपल्या मंडळाच्या वेबसाईटवरती मिळेल. तुम्ही तुमची उपस्थिती दाखवून आमच्या प्रोग्रामला सक्सेसफुल करा. थँक्यू. आजच्या सेशन बद्दल अधिक माहिती करता मी विशाल नवलकरला बोलवतो. आणि विशाल नवलकर, इफ यू कॅन प्रोव्हाइड मोर अपडेट्स अबाउट विशाल काळे आपल्या सेशन बद्दल. तर येस. धन्यवाद समीर, धन्यवाद. नमस्कार मंडळी. मी महाराष्ट्र मंडळ 2023चा फिटनेस क्लबचा लिएझन. आजचा आपला पहिला MMC फिटनेस क्लबचा 2023चा पहिला सेशन आहे. आणि त्या सेशनसाठी आपण आपल्या शिकागो मधलेच विशाल काळे यांना आमंत्रित केलं आहे. विशाल काळे यांच्याबद्दल संक्षिप्त माहिती अशी आहे की विशाल काळे हे आयर्नमॅन 2023ला विस्कॉन्सन, तसंच हाफ आयर्नमॅन मिशिगन आणि बहरेन इथे भाग घेऊन त्यांनी या वर्षीचा म्हणजे आपल्या मराठी माणसांमध्ये एक प्रकारचा विक्रमच केला आहे. आणि त्याच्याशिवाय त्यांनी बरेच याच्या आधी फुल मॅरेथॉन आणि हाफ मॅरेथॉन धावले आहेत. या आयर्नमॅन स्पर्धेमध्ये भाग घेणं म्हणजे बराच परिश्रम घ्यावे लागतात, तसंच डाएट आणि शिस्त लागते. आणि आज तीच आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर तुमचं स्वागत आहे विशाल काळे MMC फिटनेस 2024च्या सत्रामध्ये. तर आपण थोडी माहिती तुमच्या स्वतःच्या माहितीवरून सुरुवात करूया. शुअर चालेल. माझी थोडक्यात माहिती अशी, मी तसा मूळचा अहमदनगरचा आहे. माझं पूर्ण शिक्षण, जन्म सर्व नगरमध्येच झालं. नंतर मग मी पुण्यात आलो, इंजिनिअरिंग केलं आणि नंतर जॉबसाठी शिकागोला आलो. आता भरपूर वर्ष झाले, 2006 मध्ये मी शिकागोला आलो असेल आणि तेव्हापासून इथेच आहे. इथेच जॉब करतो. मी सध्या राहतो नेपरविलमध्ये. आय वुड से नेपरविल अरोरा बॉर्डर, मेटिया व्हॅलीच्या शेजारी सब डिव्हिजन आहे, तिथे राहतो मी. आणि बस मला आउटडोअर ॲक्टिव्हिटी खूप आवडतात. आणि मग आउटडोअर ॲक्टिव्हिटीमध्ये काही ना काही करत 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 हळूहळू मी ट्रायथलॉन ह्या स्पोर्ट्सकडे अट्रॅक्ट झालो. आणि एव्हरी इयर आय एम ट्राईंग टू गो टू द नेक्स्ट लेवल. आणि आतापर्यंत आयर्नमॅन ह्या लेवलपर्यंत आलो आहे. आमच्यासाठी सर्व मराठी श्रोत्यांसाठी खरोखर अभिमानाची गोष्ट आहे की म्हणजे तुम्ही ट्रायथलॉन, तसंच मागच्या वर्षी एक पूर्ण आयर्नमॅन आणि 2 हाफ आयर्नमॅन मध्ये भाग घेतला. तर आयर्नमॅन म्हणजे काय, ह्याची जरा माहिती द्याल का? शुअर. मी एक स्लाइड डेक प्रिपेअर केलाय, मी तो दाखवतो म्हणजे सगळ्यांना लक्षात येईल. मी काही शेअर करू शकतो का मी? हा, एक मिनिट. मी तुम्हाला मुळात बिफोर वी गेट टू दॅट, विशाल, एक प्रश्न आहे की तू आधीपासून काही करायचंस का असं ट्रायथलॉनच्या स्पोर्टसाठी, की वर यू अ स्विमर ऑलरेडी, अ बायकर, अ रनर? नाही, ट्रायथलॉन मध्ये काही नव्हतो करत, पण बाकीच्या गोष्टी करायचोच. म्हणजे क्रिकेट खेळणं, बॅडमिंटन, ह्या अशा ऍक्टिव्हिटी होत्या माझ्या. पण ट्रायथलॉन स्पेसिफिक अशा काहीच नव्हत्या. तसा आउटडोअर ऍक्टिव्हिटी मध्ये कंटिन्युअस असायचो मी, काही ना काही करत असायचो. क्रिकेट खेळणं म्हणा, क्रिकेट टीम मध्ये होतो शिकागोमध्ये. तर खूप काय काय केलंय आउटडोअर ऍक्टिव्हिटी मध्ये. पण ट्रायथलॉन स्पेसिफिक रनिंग वगैरे अशा गोष्टीमध्ये नव्हतो मी. इंडिव्हिज्युअल स्पोर्ट्स मध्ये मी जास्त नव्हतो, मी टीम स्पोर्ट्स मध्ये जास्त होतो आधी. पण तसा मोस्टली ऍक्टिव्ह होतो, त्यामुळे मग मला स्पोर्ट्समध्ये ट्रायथलॉन पिकअप करणं थोडंसं इझी गेलं, कारण की हेल्दी ऍक्टिव्हिटी असल्यामुळे मग इझी गेलं मला.
ओके, थँक्यू. शेअर मी एक छोटा स्लाइड डेक प्रिपेअर केलाय, काही जास्त नाही, 4-5 स्लाइडच आहेत. म्हटलं ते काही प्रश्न आन्सर होतील त्याच्यासाठी एक स्लाइड डेक प्रिपेअर केला. दिसतो सर्वांना? हा, नवलकर कोणीतरी हे होतंय, म्हणजे कोणाच्या तरी घरी हो, म्हणजे मला पण एक टीव्हीचा आवाज आल्यासारखा होतोय. राईट. जरा आता गेला आवाज. तर स्लाइड डेक दिसतोय सगळ्यांना? हो हो, स्लाइड हा. दिसतोय. हा, तर टू आन्सर विशाल्स क्वेश्चन की व्हॉट इज आयन. प्रेझेंटेशन मोड मध्ये नाहीये, बट प्रेझेंटेशन मोड मध्ये टाकू का? अच्छा, 1 मिनिट. मी युजली कधी प्रेझेंटेशन देत नाही, त्यामुळे मला माहित नाही त्याला प्रेझेंटेशन मोड मध्ये कसा टाकू मी. 1 मिनिट, इथं आलो. स्लाइड व्ह्यू लिहा, व्ह्यू. ओके, व्ह्यू मध्ये आलो. त्याच्यामध्ये असेल बहुतेक. सगळ्यात खालती ना हा, तुझ्या झालं पॉवर ना. पॉइंटला, स्लाइडचं पहिलं तुझ्या टॉपला. पॉवर पॉइंटला Okay. राईट साइडला बॉटम राईट यू विल सी आवर ग्लास टाईप थिंग किंवा वाईन ग्लास सारखं, त्याच्यावरती अच्छा. केलंस की ते पूर्ण होईल. अच्छा, ओके. पण आता ते एक स्लाइड शो नावाचा ऑप्शन होता, त्यांनी चालू झालं. आय थिंक आता ते येत आहे. हा, आता येते. या, थँक्यू. कधी मी जास्त प्रेझेंटेशन दिलेले नाही, त्यामुळे मला माहित नाही की कसं प्रेझेंट करायचं. सॉरी. ऑल राईट. तर व्हॉट इज आयर्नमॅन? आयर्नमॅन हे एक नाव आहे त्या कोर्सचं. तर ते ऍक्च्युली ट्रायथलॉन आहे. ट्रायथलॉन मध्ये भरपूर वेगवेगळ्या टाईपचे कोर्स आहेत आणि त्याच्या डिस्टन्सनुसार त्याला नाव दिलं गेलंय. तर 3 ते 4 टाईपचे कोर्सेस आहेत. सुरुवातीला एक स्प्रिंट असतो, जिथून सगळे सुरुवात करतात. आय थिंक स्प्रिंटच्या आधी पण एक आहे, त्याला सुपर स्प्रिंट म्हणतात, किंवा युजली किड्स पार्टिसिपेट करतात, त्याला ज्युनियर स्प्रिंट पण म्हणतात. मी माझ्या मुलीला विचार करत होतो लास्ट वर्षी, पण ती बॅकआउट केली. कोविडच्या आधी मी 2 मुलांना ट्रेन केलं होतं, त्यांनी ज्युनियर ट्रायथलॉन केलं पण होतं. पण तिथून बिगिनर कोर्स चालू होतो स्प्रिंट, मग डिस्टन्स डबल होतं, त्याला ऑलिम्पिक म्हणतात, कारण की ऑलिम्पिकमध्ये पण ट्रायथलॉन आहे, म्हणून त्याला ऑलिम्पिक कोर्स म्हणतात, किंवा त्याचं इंटरनॅशनल पण नाव आहे त्याचं. त्याच्यानंतर हाफ आयर्नमॅन येतो, त्याला 70 माइल्स एक पण मिनिट म्हणतात. विशाल विशाल, तेच म्हणतो. कोणाला काही दिसतंय का? नाही विशाल, तुला ना स्टॉप करून ना, कॅन यू स्टॉप द अँड गो बॅक टू रेग्युलर पॉवर पॉइंट. या, स्टॉप. दिसत नाहीये कारण का. दिसत नाहीये का हे? 1 मिनिट. आता दिसते माझी स्क्रीन? अजून पण शेअरिंग आहे? नाही, अजून स्क्रीन शेअरिंग येत नाही तुझं. नाहीये का? दिसते समीर, मला दिसतंय. पुन्हा एकदा शेअर करतो मी. आता आली स्क्रीन विशाल. आता दिसतंय. पुन्हा एकदा मी स्लाइड शेअर करून पाहतो मी. हा, आता प्रेझेंटेशन मोड चालू झाला. तुझं ड्युअल स्क्रीन आहे विशाल, हो हो. तर तुझी दुसरी स्क्रीन वरती तू जातोय आणि इथे येत नाही. तुझं पॉवर इथे पॉइंट फक्त लोडिंग येतंय. इथे फक्त लोडिंग येत आहे का? तर तुला हा, दुसरी मग स्क्रीन शेअर slide show करायला आणि करण्यापेक्षा इकडनं नुसतं हे कर. PowerPoint. बेसिकली फुल स्क्रीन कर. अच्छा. स्लाइड शो नको करूस. स्लाइड शोला इट्स ट्राइंग टू लोड इट ऍज अ स्लाइड शो. अच्छा. हो, मी आहे ना ते स्लाइड शो मध्ये जातच नाही, मी असंच हाच व्ह्यू ठेवतो सध्या. ठीक आहे, चालेल. थोडीशी स्क्रीन तरी मोठी करतो, बाकीच्या गोष्टी रिमूव्ह करून टाकतो स्क्रीनवरून. ऑल राईट. तर या, वी वर ट्राइंग टू आन्सर अ क्वेश्चन, व्हॉट इज आयर्नमॅन? आयर्नमॅन इज अ टाइप ऑफ अ ट्रायथलॉन. ट्रायथलॉन ही एक ऑर्गनायझेशन आहे, वर्ल्ड ट्रायथलॉन म्हणून, जी हे वेगळे कोर्सेस रन करते, आणि त्यांनी डिस्टन्सनुसार त्याची वेगवेगळी नावं ठेवली आहेत. स्प्रिंट, ऑलिम्पिक, हाफ आयर्नमॅन म्हणजेच त्याला 70 माइल, आणि फुल आयर्नमॅन किंवा नुसता आयर्नमॅन, इट इज अ 140 माइल, आणि त्याचे वेगवेगळे डिस्टन्स आहेत. तर मी सगळ्या डिस्टन्समध्ये जात नाही, सध्या आयर्नमॅनचेच डिस्टन्स सांगतो मी. आयर्नमॅनमध्ये 2.5 माइलचं स्विमिंग असतं ओपन वॉटरमध्ये,
मग ते मिशिगन लेक असेल किंवा मॅडिसनची लेक असेल किंवा मी बहरीनला पार्टिसिपेट केलं, तिथं ओशनमध्ये स्विम केलं होतं. तर इट्स मोस्टली ओपन वॉटर. रनिंग एक फुल मॅरेथॉन असते, जेव्हा तुमचे डिस्टन्स संपतं स्विमिंगचं, बायकिंगचं. त्याच्यानंतर एक रन कोर्स असतो जो पूर्ण मॅरेथॉन असतो 26 मैल. आणि बाईक कोर्स हा 112 मैल्सचा असतो, डिपेंडिंग ऑन द सिटी. तिथे वेगळे वेगळे रोड्स असतील, इलेव्हेशन असतील, बट इट्स 112 मैल. इट गोज थ्रू व्हेरियस सिटीज आणि इट गोज थ्रू द लाईव्ह ट्रॅफिक. असं काही रोड वगैरे ब्लॉक केलेला नसतो, तुमच्या आजूबाजूने कार्स वगैरे चाललेले असतात. कारण की 112 हा खूप मोठा कोर्स आहे, तेवढे रोड ब्लॉक करणं अशक्य आहे. त्यामुळे मग जरा टफ असतो बाईक कोर्स, बट इट्स अ डिफरंट फन. तर दॅट्स अ आयर्नमॅन. आणि आयर्नमॅन नाव का पडलं? आय थिंक देर इज अ पर्सन हू यूज टू बी अ व्हॉइस ऑफ दिस होल रेस, माईक रायले. तर ही कॉइन दिस टर्म कॉल्ड आयर्नमॅन, कारण की हा खूप ब्रुटल कोर्स आहे. इट टेक्स ऑलमोस्ट 1 होल डे टू फिनिश इट. मला 15 तास लागले होते फिनिश करायला. म्हणून जेव्हा एका कुठल्या तरी व्यक्तीने फिनिश केला तेव्हा तो म्हटलं की यू आर अ आयर्नमॅन, आणि तिथून पुढे त्या कोर्सला नावच आयर्नमॅन पडलं. युजली ह्या आयर्नमॅन मध्ये आता खूप पॉप्युलर व्हायला लागला हा कोर्स. मी जेव्हा फुल आयर्नमॅन पार्टिसिपेट केलं विस्कॉन्सिनला, जवळजवळ 1500 पार्टिसिपंट आले होते. मग त्यांचे फॅमिली मेंबर्स वगैरे वगैरे पकडून साधारण एक 10, 20 ते 30,000 असतील लोक तिथे, किंवा जास्तच असतील. आणि प्लस हा इव्हेंट लाईव्ह असतो, टीव्ही वरती पण असतो हा, बिकॉज इट्स अ वर्ल्ड इव्हेंट. इट्स पीपल गेट इन टू दिस वन, दे गेट $1 million प्राइज ऑल्सो इफ दे विन. सो इट्स अ व्हेरी पॉप्युलर इव्हेंट. तर ब्रीफमध्ये दॅट्स आयर्नमॅन. विशाल, आर यू देअर? या विशाल. या, तर तू आयर्नमॅनचा प्रश्न विचारला होता मी. खरंय खरंय. या. नाही तर अम, तर मग आता म्हणजे या आयर्नमॅन मध्ये आपल्या US मध्ये आजूबाजूला विस्कॉन्सिन आणि अजून कुठल्या स्टेट्स वगैरे मध्ये होतो किंवा बऱ्यापैकी US मध्ये फुल आयर्नमॅन ही 7 स्टेटमध्ये होती. ओके इलिनॉय मध्ये नाही येते. ओके युजली आयर्नमॅन ही पूर्ण दिवसाचा इव्हेंट आहे ना, हा then it's very expensive to block all the roads and get the venue, right? आणि खरंय शिकागो being such a big city, त्यामुळे मग ते शिकागो सारख्या सिटीमध्ये नाही येत. त्यांनी सेकंड टियर सिटी युजली चूज केल्यात, म्हणजे विस्कॉन्सिन मधली मॅडिसन सिटी, हम्म, मिशिगन मध्ये स्टील हेड म्हणून आहे एक छोटी सिटी आहे, मी नाव विसरलो त्याचं, बरं पण नाव स्टील हेड आहे. बरं इंडियानामध्ये मनसी आहे. बरं पण हाफ आयर्नमॅन आहेत युजली. मिशिगन ह्या छोट्या छोट्या स्टेटमध्ये हाफ आयर्नमॅन आहेत. आणि टेक्सासकडे एक फुल आयर्नमॅन आहे, न्यूयॉर्ककडे आहे, विस्कॉन्सिन आहे, कॅलिफोर्निया, मेरीलँड. तर अशा अशा 5 ते 6 ठिकाणी फुल आयर्नमॅन आहे स्टेट्समध्ये. आणि तयारी तुझं म्हणजे हाऊ डू यू स्टार्ट वेदर इट इज स्विमिंग, बायकिंग अँड रनिंग, लाईक यू स्टार्ट ऑल टुगेदर और म्हणजे कशी तयारी चालू होते? हो, नक्कीच नक्कीच. तयारी म्हणता येईल तर प्रत्येक ऍक्टिव्हिटीची वेगळी तयारी होती. स्विमिंगची वेगळी, बायकिंगची वेगळी, रनिंगची वेगळी. सुरुवातीला तर मी रनिंग पासून सुरुवात केली होती. माझं कधी गोल पण नव्हतं की मी ट्रायथलॉन करेल. सुरुवातीला मी 5K पासून सुरुवात केली होती. मी एक बरं स्लाइड पण बनवली बहुतेक त्याच्यासाठी, हाऊ डिड आय गेट हिअर. ओके असं काही मी मोठा प्लॅन युजली करत नाही. तर बरं मी सुरुवातीला 5K पासून सुरुवात केली होती. 5K मध्ये मी फक्त 1 किलोमीटर पळालो होतो, बाकी सगळं वॉक केलं होतं मी. कारण की आय वॉज अ बल्की, म्हणजे माझी हाईट असल्यामुळे माझं वजन दिसत नाही तसं. पण बरं मी बहुतेक 82 kgचा असेल तेव्हा बहुतेक 5K करताना. तर ओके 1 किलोमीटर पळालो होतो आणि त्याच्यानंतर मला पायामध्ये जखमा झाल्या होत्या लिटरली रन करताना. तर मला ब्लिस्टर्स पण आले होते त्या 5K रेसमध्ये. बरं इट वॉज अ गुड एक्सपिरियन्स. मला वाटलं होतं की मी करेल, कारण की मी युजली क्रिकेट वगैरे खेळायचोच. मला वाटलं की 5K जमून जाईल, हा सोपं आहे, यात काय काय अवघड आहे. पण दॅट वॉज अ बिग लेसन.
फॉर मी. आणि मग मी तिथून जरा सिरियसली प्रिपेअर करायला चालू केलं. मग त्याच्या पुढच्या वर्षी मी 10K केली. ओके. स्लोवरच होती 10K सुद्धा, खूप वेळ लागला मला ती 10K फिनिश करायला. पण आय मॅनेज टू फिनिश इट. मग त्याच्या फॉलोइंग इयरमध्ये मी हाफ मॅरेथॉन, मग फुल मॅरेथॉन असं करत करत असताना एकदा कुणीतरी मला स्विमिंगचं इंट्रोड्यूस केलं, म्हणजे ट्रायथलॉन असतात. मग ओके. हळूहळू मी शिकागोमध्ये एक ट्रायथलॉन असते, ती ट्रायथलॉन ऑलिम्पिक आणि स्प्रिंट ह्या 2च असतात शिकागो डाऊनटाऊनमध्ये. बरं. त्या सुरुवातीला केल्या मी 2018-19 मध्ये. बरं. आणि मग हळूहळू हळूहळू आयर्नमॅन मध्ये आलो. ओके. प्रिपरेशन म्हणशील तर स्विमिंगचं प्रिपरेशन खूप वेगळं असतं. ओके. स्विमिंग ऍक्च्युली मला तसं येत नव्हतं. मला स्विमिंग, मी माझ्या मुलीला स्विमिंगच्या क्लासेसला घेऊन जायचो, साईडला बसलेलो असायचो. तेव्हा मला पण असं वाटलं की यार आपल्याला पण स्विमिंग आली तर किती बरं होईल. साईडला बसून गप्पा मारण्याऐवजी आपण पण स्विमिंग साइन अप करू. मग मुलीबरोबर मी पण माझं स्वतःचं स्विमिंग साइन अप केलं. मग दोघे साईड बाय साईड वेगळ्या वेगळ्या पूलमध्ये स्विमिंग करत असायचो. आणि मग तिथून स्विमिंग शिकलं. आणि मग हळूहळू हे स्विमिंग आता एन्ड्युरन्स लेवलवरती घेऊन जावं लागतं, राईट. तुम्ही स्विमिंगचे पूलचे 1 लॅप किंवा 2 लॅप मारून काही होत नाही. ऍक्च्युअल ट्रायथलॉन मध्ये तुम्हाला ओपन वॉटर मध्ये आणि नॉन स्टॉप स्विम करायचं आहे. तुम्हाला काहीच पकडायला काहीच नसतं ओपन वॉटर मध्ये. त्याला एन्ड्युरन्स स्विमिंग म्हणतात. मग एन्ड्युरन्स स्विमिंगचे वेगळ्या टेक्निक्स आहेत. हाऊ यू कॅन रिकवर वेन युअर हार्ट इज रेसिंग, राईट. यू आर इन द मिडल ऑफ द वॉटर, यू डोंट हॅव एनिथिंग टू होल्ड ऑन. हाऊ यू विल रिकवर फ्रॉम दॅट. कधी कधी असं होतं की तुम्ही स्विमिंग करताय, कोणीतरी येऊन तुम्हाला तोंडात मारताय किंवा तोंडात तुम्हाला किक करताय, राईट. एनिथिंग कुड हॅपन इन द ओपन वॉटर. तुम्हाला कोण पुढे स्विमिंग करते, कोण मागे स्विमिंग करते, काहीच दिसत नाही. सो आय थिंक ओपन वॉटरचं अजून पण, म्हणजे ओशन स्विमिंग केलं तर लाटा पण येतात. बरोबर, येस. ओशन आणि मिशिगन लेक इज लाईक दॅट. मिशिगन लेकला लाटा पण आहेत. तर मिशिगन लेक मी खूप जाऊन प्रॅक्टिस केली आहे ओपन वॉटरची. तर ओपन वॉटर एन्ड्युरन्स स्विमिंग प्रॅक्टिस वेगळी आणि मग नंतर ओपन वॉटरची प्रॅक्टिस केली मी. ओपन वॉटरच्या लाटामध्ये एक थोडी वेगळी टेक्निक असते. तुम्हाला तुमचा स्ट्रोक इधर थोडा स्लो डाऊन करावा लागतो किंवा थोडा फास्ट करावा लागतो, डिपेंडिंग ऑन द वेव्ह. तुम्हाला वेव्ह बरोबर स्विम करावं लागतं. तर जरा वेगळ्या वेगळ्या टेक्निक्स असतात. म्हणजे एक चांगला कोच असेल तुमच्या बरोबर, तो कोच तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स देईल की बाबा असं कर, हे ऍडजस्ट कर, असं. आणि मग त्याच्यातून मग मी स्विमिंगची प्रॅक्टिस केली. पण नुसती स्विमिंगची प्रॅक्टिस करून उपयोग नसतो. हाय एंड कोर्सेसमध्ये तुम्हाला थोडंसं क्रॉस ट्रेनिंग पण करावं लागतं. क्रॉस ट्रेनिंग म्हणजे तुम्हाला इतर ऍक्टिव्हिटींची पण तुम्हाला ट्रेनिंग करावी लागते. म्हणजे तुम्ही जिमला जाणार, तुम्ही थोडीशी लेग्सची वर्कआउट करणार, आर्म्स करणार, तुमचे बॅक, तुमचे कोर मसल, सो इट्स अ क्रॉस ट्रेनिंग अँड दॅट हेल्प्स यू टू इन्क्रीज युअर ओव्हरऑल स्पीड. त्याला मसल ड्युरेबिलिटी पण म्हणू शकतो आपण. तुम्ही जेव्हा एखाद्या कोर्समध्ये खूप वेळ असताना तुमचे मसल गिव्ह अप करतात, तुम्हाला क्रॅम्प्स येतात, तुम्हाला फटीग येतो. हाऊ यू कॅन हँडल ऑल दिस. टू हँडल दिस यू हॅव टू डू द क्रॉस ट्रेनिंग. तर अशा मल्टिपल टाईपच्या ट्रेनिंग असतात. तर ह्या स्विमिंगसाठी झाल्या. तर प्रिपरेशन बाईकसाठी खूप वेगळं असतं. बाईकसाठी मग पुन्हा आउटडोअर ऍक्टिव्हिटीज आल्या. बाईकमध्ये तुम्हाला विंड हँडल करावं लागते, कारण की बाईकमध्ये स्पीड असतो खूप जास्त, ट्रॅफिक्स असतात, सिग्नल असतात, अनइव्हन सर्फेसेस असतात. तुम्ही एवढ्या हाय स्पीडमध्ये तुम्हाला काहीतरी खायचं पण आहे, कारण की हा जो आयर्नमॅनचा इव्हेंट आहे तो ऑलमोस्ट 16 तासाचा इव्हेंट आहे. तुम्हाला लंच, डिनर सर्व काही करायचं आहे. तुम्हाला खायचंय, तुम्हाला प्यायचंय, ते करायचं असतं. तुम्हाला तुमचा हार्ट पण चेक करायचा, म्हणजे तुमची पेसिंग तुम्हाला वर्कआउट करावी लागते. तुम्ही किती स्पीडनी जाणार, कुठल्या स्पीडला तुम्ही गिव्हअप नाही होऊ शकत, असं तुम्हाला एक प्लॅन आउट करावं लागतं. आणि हे सगळं मग प्रॅक्टिस करून तुम्हाला असा एक स्वतःचा ऑप्टिमल पेस सापडून काढावा लागतो की वेअर युअर बॉडी कॅन कंटिन्यू कीप ऑन गोईंग फॉर लॉंगर ड्युरेशन. म्हणजे आपण म्हणता येईल की आपण गणपती पाहायला जायचो, गणपतीचं डेकोरेशन आपण थकतच नाही, रात्रभर चालत असतो, राईट. देर इज सम काइंड ऑफ अ मोटिवेशन देअर वेअर यू आर कॉन्स्टंटली वॉकिंग फॉर द होल नाईट. समथिंग सिमिलर हॅपन्स इन द आयर्नमॅन. यू फाइंड आउट अ पेस वेअर युअर बॉडी वोंट गिव्ह अप ऑन. आणि हे सगळं त्या प्रॅक्टिस मधून येतं. वेगळे वेगळे प्रॅक्टिस आहे, स्विमिंगची वेगळी, बायकिंगची वेगळी आणि रनिंगची वेगळी. तू खाण्याबद्दल बोललास, तर ज्या वेळेला तू हे आयर्नमॅन लाईक ट्रायथलॉन वगैरे असे मोठ्या मोठ्या शर्यत, हाऊ डू यू मॅनेज द फूड, लाईक अँड हाऊ डू यू लाईक
do you eat anything between the activities? अच्छा. अं, मी प्रश्न दोन याच्यामध्ये डिवाइड करतो. ड्युरिंग द रेस खाणं आणि त्याच्या आधी. त्याच्या आधी म्हणता येईल म्हणजे प्रॅक्टिस हा सगळ्यात मोठा पार्ट आहे तुमच्या रेसच्या आधीचा आणि सगळ्यात हार्डेस्ट पार्ट आहे तो प्रॅक्टिस करणं. आणि ती प्रॅक्टिस करायला जवळजवळ 1 वर्ष लागतं. ओके. फूड म्हणशील तर असं मी काही जास्त ड्रास्टिक चेंजेस नाही केले. घरचंच फूड आहे आणि हेल्दी फूड आहे. आपलं फूड आपण काही खूप फॅन्सी बनवत नाही घरी. हेल्दी फूड आहे, जास्त ऑइली पण नसतं. हेल्दी म्हणता येईल तर रेग्युलर व्हेजिटेबल, फ्रुट्स, पोल्ट्री, थोडंसं मीठ, थोडंसं सी फूड. आणि आय यूज टू डू अ डेली ट्रॅकिंग. एक खूप छान ॲप आहे, फिटनेस पॅल नावाचं. तर मी डेली काय खातोय मी ते ट्रॅक करायचो मी, की किती फूड इनटेक आहे, मी किती कॅलरीज बर्न करतोय आणि मला दिवसाला किती हवंय. तर अंदाजे आयर्नमॅनसाठी मी जवळजवळ 2,000 ते 3,000 कॅलरी लोडअप करायचा गोल असायचा माझा दिवसाचा. आणि मग त्याच्यानुसार मग मी फूड वेगळ्या वेगळ्या कॅटेगरीत डिवाइड केलं. ब्रेकफास्टला काय खाणार, मग एक्सरसाइजच्या आधी काय असेल, एक्सरसाइजच्या नंतर काय असेल, आणि मग रेग्युलर मील तर हे घरचंच फूड, भात, भाजी, चपाती, सिम्पल फूड. स्नॅक्स आणि डिनरला पण एकदम सिमिलर फूड. तर रेग्युलर फूडमध्ये असं काही चेंजेस नाही केले. मी फक्त थोडी प्रोटीन डाएट वाढवली. प्रोटीन पावडर मिळते, व्हे प्रोटीन. रेग्युलर स्टोअर, कॉस्को, इकडे तिकडे व्हे प्रोटीनचा एक पावडर छान मिळते. तर 1 किंवा 2 स्कूप डिपेंडिंग ऑन हाऊ, डिपेंडिंग ऑन द एक्झर्शन लेवल. तुम्ही जर खूप जास्त लोड ठेवलेला असेल एक्सरसाइजचा तर थोडं जास्त व्हे प्रोटीन पावडर घेतो, सो दॅट युअर मसल कॅन रिकवर फास्टर. तुम्हाला प्रोटीन दिवसाचं एक इनफ लागतं. डिपेंडिंग ऑन युअर वर्कआउट लेवल तुम्हाला ते सापडून काढावं लागतं. एक मी न्यूट्रिशनिस्टला भेटलो जाऊन. न्यूट्रिशनिस्ट तुम्हाला कोच रेकमेंड करेल एखादा, डिपेंडिंग ऑन द वर्कआउट अँड ऑल दॅट. मग त्या न्यूट्रिशनिस्टने सांगितलं की हे गोष्टी एवढ्या एवढ्या ग्रॅम्समध्ये घेतल्या पाहिजे. मग मी त्या लेवल मेंटेन करायचो आणि मग एक डेली ट्रॅकिंग ठेवायचं. एक लॉग असायचा माझ्याकडे की मी आज काय खाल्लं, किती मिस आउट झालं, मला केवढं लोडअप करायचं होतं असं. आणि या म्हणजे या सगळ्या एक्सरसाइजेस मध्ये मे बी लाईक ब्रीदिंग टेक्निक किंवा असं काही केलंयस का? म्हणजे काही से ब्रीदिंग टेक्निक, योगा और एनिथिंग अपार्ट फ्रॉम से कोर, अपार्ट फ्रॉम तुझं से स्विमिंग, बाइकिंग, रनिंग, do you also give importance to anything like say a breathing technique किंवा असं काही करतोस का? हो, नक्कीच. मी योगा रेग्युलरली करतो. मी योगा ॲटलिस्ट 3 किंवा 4 टाइम्स वीकली करतो मी. ओके. योगानी मसल ड्युरेबिलिटी खूप वाढते तुमची, कारण की तुम्ही एखादं आसन किंवा एखादी पोझिशन आहे ना, तुम्ही खूप ड्युरेशन पर्यंत होल्ड करता. सो ॲज इफ लाईक यू आर स्ट्रेचिंग अ रबर बँड अँड होल्डिंग इट फॉर अ लॉंगर ड्युरेशन. मग ब्लड सर्क्युलेशन खूप छान होतं त्या मसलमध्ये. दॅट मसल हिल्स अँड रिकवर्स अँड गेट्स मोर स्ट्रॉंगर. त्याची फ्लेक्सिबिलिटी खूप वाढते त्या मसलची. तर मी योगा केल्यामुळे मला हे लक्षात आलं की मला क्रॅम्प्स येणं खूप कमी झालं. पहिले मी जेव्हा हाफ मॅरेथॉन किंवा मॅरेथॉन करायचो ना, मला क्रॅम्प्स खूप लवकर यायचे. आय यूज टू गेट टायर्ड व्हेरी क्विकली. तर मग योगा करतो. योगाने खूप हेल्प होते. अजून काय करतो, कोर ट्रेनिंग तर आहेच. थोडंसं माइंडफुल, थोडंसं ब्रीदिंग टेक्निक किंवा मेडिटेशन थोडंसं करणं. इतका पण जास्त मेडिटेशन करत नाही, वेळच नाही. कारण की ट्रेनिंग, डेली ऍक्टिव्हिटी, फॅमिली टाइम याच्यामध्येच वेळ जातो. पण ऍटलिस्ट 5-10 मिनिट कुठेतरी योगाच्या आधी किंवा नंतर थोडंसं मेडिटेशन केलं तर त्याच्यावर ध्यान देतो. त्यानंतर आधीमध्ये मी मसाज घेतो. माझ्या जवळच एक मसाज पार्लर आहे, छान आहे. जर मसल खूप सोर वाटले मला तर मी माझ्या लेगला किंवा फूट मसाज घेऊन येतो. युजली लेग आणि फूटच सगळ्यात जास्त यूज केला जातो कुठल्याही ऍक्टिव्हिटीमध्ये. सो आय प्रेफर टू गेट सम काइंड ऑफ अ मसाज. तर खूप जास्त वेळा पण नाही घेत, कारण की मसाज घेतल्यानंतर तुम्ही लगेच खूप एक्सटेन्सिव्ह ऍक्टिव्हिटी पण नाही करू शकत. सर मे बी मंथली, मे बी वन्स ऑर ट्वाइस, मे बी मंथली.
आय थिंक ह्या गोष्टी ब्रीदिंग टेक्निक म्हणशील तर ब्रीदिंग टेक्निक स्विमिंगसाठी जर विचारत असशील तर येस, स्विमिंगसाठी ब्रीदिंग खूप महत्वाचं आहे. Correct. ब्रीदिंग टेक्निक वरतीच तुमची पेस डिपेंड असते. अगेन ब्रीदिंग टेक्निक डिपेंडिंग ऑन द स्ट्रोक इट इज डिफरंट यु नो. तुम्ही फ्री स्टाईल मध्ये असाल तर वेगळी ब्रीदिंग टेक्निक, ब्रेस्ट स्ट्रोक मध्ये वेगळी, बॅक स्ट्रोक मध्ये वेगळी, ओपन वॉटर मध्ये जिथे वेव्स असतील तिथे वेगळी, कारण की वेव्स नुसार तुम्हाला ब्रीदिंग करायचं आहे, राईट? बरोबर. So when you are on the top of the wave, you have to take your breathe in. So that means you should be coming to the end of your stroke and you should be on top of the wave. तिथे तुम्हाला ब्रीदिंग करायचं आहे, सो दॅट वेन यू गो डाऊन द वेव तुमच्या वरती वेव असेल. सो देर इज नो पॉइंट ऑफ ब्रीदिंग देअर, यु नो, यू विल सक अप वॉटर. तर डिपेंडिंग ऑन दॅट यू चेंज युअर ब्रीदिंग टेक्निक. बायकिंगला वेगळं आहे, बायकिंगला लोड जास्त नसतो हार्टवरती. पण बायकिंगला यू हॅव टू बी लिटिल कॉशियस, की कधी कधी आपण असं होतं की आपल्याला वाटतं की वी आर व्हेरी गुड फिट अँड वी पुट यू ऑल आवर 100% एनर्जी क्विकली, यु नो. तर बाईकला खूप वेळा चान्सेस असतात की यू यूज ऑल युअर एनर्जी ऑन द बाईक. तर बाईकवर कधी कधी थोडंसं इझी राहावं लागतं, सो दॅट यू कॅन सेव्ह द एनर्जी फॉर द नेक्स्ट लेग विच इज अ मॅरेथॉन. तर या. आणि तू आता हायड्रेशनचं लिहिलंयस, राईट? Mhm. सो हाऊ डू यू लाईक हायड्रेट ड्युरिंग द ट्रायथलॉन? Sure. That's a good question. Hydration है ना, हायड्रेशन डिपेंडिंग ऑन द डे, यु नो, कारण की वेदर खूप वेरी होतं, यु नो. आता आपण विंटरमध्ये आहोत, त्यामुळे विंटरमध्ये आपण इतकं जास्त डिहायड्रेट होत नाही, त्यामुळे मग एखादी ऍक्टिव्हिटी करताना आपल्याला इतका जास्त स्वेट येत नाही विंटरमध्ये. तो अगेन्स्ट समर खूप जास्त येतो. सो इट्स अ डिफरंट स्वेट रेट. तर मग तुम्हाला एक स्वेट रेट सापडून घ्यावा लागतो, आणि स्वेट रेटच्या वेगळ्या वेगळ्या टेस्ट आहेत. तुम्ही ते स्वेटच्या टेस्ट करू घेऊ शकता. म्हणजे पहिले नाही करायचो मी आयर्नमॅनच्या आधी. आयर्नमॅन मध्ये आल्यानंतर मी हे सापडून काढलं स्वेट रेट. एक गॅटोरेटचा एक पॅच येतो, तो यूज केला मी, आणि मी सापडून काढलं की मला किती सॉल्ट इनटेक पाहिजे फॉर अ गिवन 1 hour, यु नो. आणि मग आय मेड शुअर की आय एम टेकिंग दॅट मच सॉल्ट. कधी कधी आपलं असं होतं की आपण खूप जास्त सॉल्ट घेतो, विच इज नॉट निडेड. कधी कधी आपण अंडर सॉल्ट पण असतो, क्रॅम्स खूप येतात, नी दुखतो, पाय दुखतात. सो यू हॅव टू फाइंड आउट व्हॉट इज द राईट अमाऊंट ऑफ सॉल्ट युअर बॉडी नीड्स. तुम्हाला पाणी किती पाहिजे तुम्हाला फाइंड आउट करावं लागतं. तर स्वेट रेट जर तुम्ही फाइंड आउट केला तर तुम्हाला ते लक्षात येतं की तुम्हाला किती वॉटर इनटेक पाहिजे. तर ह्या काही छोट्या छोट्या गोष्टी मी फिगर इट आउट केल्यात. तर मग मी युजली 22 ounce ते 24 ounce ची वॉटर बॉटल एका गिवन 1 hour मध्ये मी संपवतो, म्हणजे ऍक्टिव्हिटी करत असताना. तर विदाऊट ऍक्टिव्हिटी नसेल तर दिवसाला तर खूपच कमी तसं वॉटर इनटेक आहे माझं, बट ड्युरिंग द ऍक्टिव्हिटी ऑलमोस्ट 22 ounce. दॅट्स अ लॉट ऑफ वॉटर इनटेक ऍक्च्युली. आणि मग बाकीचे जर विचारशील तर अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे रेग्युलर ऑफ द रेट काही डेली व्हायटॅमिन्स म्हणा, बायोटिन टॅबलेट्स म्हणा, किंवा एक नून नावाची एक हायड्रेशन आहे, तर नून किंवा लिक्विड IV. आय यूज दोज पावडर्स. गॅटोरेड जास्त वापरत नाहीत. गॅटोरेड मध्ये मला थोडासा ऍसिड रिफ्लक्स होतो, कारण की त्याच्यामध्ये शुगर कंटेंट खूप जास्त आहे. तर मी आय अवॉइड गॅटोरेड. आय यूज दिस अदर ब्रँड्स. असं. तुला ही स्लाइड संपवायची आहे का मी पुढचा प्रश्न विचारू? पुढचा प्रश्न विचारू शकतो. आय थिंक आय कवर्ड एव्हरीथिंग. मील बद्दलच ही स्लाइड बनवली होती मी. तसंच मील सिम्पलच आहे माझं, रेग्युलर घरचंच जेवण आहे, आणि आय ट्राय टू अवॉइड एनिथिंग दॅट लास्ट रिली लॉंग. म्हणजे सो तू व्हेजिटेरियन आहेस का विशाल? नाही, बिकॉज आय एम नॉट सीइंग बियॉन्ड एग्स एनी मीट देअर. हो, मी नॉनव्हेज पण घेतो. तसं आम्ही घरी खूप कमी नॉनव्हेज बनवतो, मे बी वन्स अ मंथ और मे बी बाहेरून ऑर्डर केलं तरच. त्यामुळे मी नॉनव्हेज लिहिलंच नाही तिथे. खूप कमी. नाही, बिकॉज आय ऍक्च्युली नो व्हेजिटेरियन आयर्न मॅन्स ऑल्सो, म्हणून म्हटलं की हो व्हेजिटेरियन. येस, व्हेजिटेरियन डाएटनी पण तुम्ही आयर्नमॅन करू शकता. ते कधी कधी आपल्याला असं वाटतं की एखादा व्यक्ती खूप स्किनी आहे किंवा असं आहे, कारण की अमेरिकन जर
ऍथलीटला पाहिलं तर ते खूप मस्क्युलर आहे, पण असं काही नाही, स्किनी व्यक्ती पण करू शकतात. इट जस्ट दॅट यू हॅव टू do all the things needed, the preparation, all the things that you need to get to the Ironman level. विशाल, Yes. तू हे सगळं करतोस, पण म्हणजे आय थिंक तुला तेवढीच साथ तुला फॅमिली मेंबर्स देतात, राईट? तर Yeah, family काही support. नोट किंवा यू कॅन शेअर, दे हेल्प यू? हो, नक्कीच नक्कीच. हा जरी इंडिव्हिज्युअल स्पोर्ट असेल ना आयर्नमॅन, तरी मला असं वाटतं की इट टेक्स अ टीम, इट टेक्स अ विलेज टू कम्प्लीट द आयर्नमॅन. म्हणजे राईट फ्रॉम माय कोचेस, जस्ट एक कोच नाहीये स्विमिंग मध्ये. पूल मधला स्विमिंगचा कोच वेगळा आहे, ओपन वॉटरचा वेगळा आहे, जो माझा ओव्हरऑल स्केड्युलिंगचा कोच आहे तो कोच, किंवा माझे सगळे मित्र माझ्या क्लब्स मधले जे आयर्नमॅन प्रिपेअर करतात ते पण भरपूर मोटिवेट करतात. त्याच्यानंतर घरी सुद्धा, घरी वाईफ, माझी मुलगी, हे माझ्या बऱ्यापैकी सगळ्या रेसेसला प्रेझेंट असतात, माझी फॅमिली. येस. मला बोलता येत नाहीये. हॅलो, कॅन यू हिअर मी? येस, आय कॅन हिअर यू. Yes, we can hear you, Alkate. हो पण हो, अलकाताई. Sorry, I've become mostly vegetarian. I'm surprised that I follow all the things. I eat nuts and I avocado and biotin. पण विंटर मध्ये नाही होत रे चालणं, पिकल बॉल. व्हॉट शुड वी डू? अलकाताई, आपण हा प्रश्न आपण विशालच्या माहिती झाली त्याच्यानंतर घेऊया. जरूर. म्हणजे विंटरचं काय एक्सरसाइज करायचं एवढंच विचारते. दॅट्स ऑल. हो, मी आन्सर करतो थोड्याच वेळात. मी आधीच्या प्रश्नाचं उत्तर देतो फॅमिलीचा, आणि तो प्रश्न उत्तर चालेल देतो. चालेल. थँक्यू अलकाताई. थँक्यू विशाल. तर फॅमिलीचा सपोर्ट येस खूप महत्वाचा आहे. म्हणजे वाईफ खूप काय काय करायची, माझं न्यूट्रिशन बघून घेणार, जेवण फ्रेश बनवणं, मेकिंग शुअर की जेवणामध्ये सर्व काही असणार, कुकिंग हेल्दी मील, स्केड्यूल पाहणं. मी सांगायचो तिला की आता मला उद्या स्विमिंगला जायचंय, मग ती शी विल मेक शुअर की ऑल द थिंग्स आर नीडेड फॉर इट. रेसच्या दिवशी मी सगळ्या गोष्टी पॅकअप केल्यात की नाहीत, कारण की एवढ्या साऱ्या गोष्टी घेऊन जायच्या, तर रनिंगचे गिअर, बायकिंगचे गिअर, स्विमिंगचे गिअर, मेकिंग शुअर आय एम स्लीपिंग ऑन टाइम. कधी कधी आपण एखादी सिरीज बघायला घेतली नेटफ्लिक्सवर, आपण बघतच बसतो, आणि मला सवय आहे की इफ आय स्टार्ट समथिंग अँड इफ आय लाईक, इट्स व्हेरी डिफिकल्ट फॉर मी टू टर्न इट ऑफ. तर शी कीप्स अ टॅप ऑन ऑल दॅट थिंग. So family support is very, very important in these kind of races, where you have somebody who can constantly keeping check on things, making sure you have a right mindset, you are carrying all the things you are needed, time to time checking out if you need anything. So yeah. चालेल. आता आपण अलकाताईंचा प्रश्न घेऊया की हो. विंटर मध्ये आय सपोज तुझं हे आयर्नमॅन पुढच्या वर्षी पण तू कंटिन्यू करशीलच. बरोबर. हाऊ डू यू टेक केअर ऑफ युअर सेल्फ इन विंटर? विंटर मध्ये पण प्रिपरेशन चालूच असतं माझं. आता माहित नाही तुम्हाला दिसेल की नाही, तर माझ्या साईडलाच इथे डेस्कच्या साईडलाच माझी ट्रेडमिल आहे, माझी सायकल लावून झाली आहे, आणि फॅन ठेवलाय. तुझी तर आता तरी विंटर पॉवर पॉइंट दिसतोय. माझा पॉवर पॉईंट दिसतोय का? मला वाटलं माझं कॅमेरामध्ये असेल ते. एक मिनिट, स्टॉप म्हणतो मी. दिसलं की त्यांनी मूव्ह केला आहे. कॅमेरा तेव्हा दिसलं. हा, कॅमेरा दिसला ना? येस येस हो. आता दिसलं. सायकल, Yes, माझी yes, yes. ट्रेडमिल, वाव. फॅन लावलाय, सायकलच्या समोर एक फॅन लावून ठेवलाय. हो हो. आणि इथे ऑफिसचा डेस्क आहे, ऑफिसच्या शेजारीच हे लावून ठेवलंय. बोर झालं की लगेच चालू करतो मी ऍक्टिव्हिटी. तर विंटरची ऍक्टिव्हिटी असं म्हणताल तर विंटर समर मी जास्त डिफरन्शिएट नाही करत. मग दिवसाचं एक टार्गेट ठेवलेलं असतं, कुठली तरी एक ऍक्टिव्हिटी. मग रन असेल, बाईक असेल किंवा स्विमिंग असेल. एक स्केड्यूल असतं जे कोचने दिलेलं असतं स्केड्यूल, की आणि मी जास्त मोठा विचार नाही करत की मला काय करायचंय. मी फक्त त्या एका दिवसाचा गोल सापडून काढतो. एक मोठं गोल एका छोट्या गोलमध्ये डिवाइड केलंय, आणि ते दिवसाचं गोल, आणि त्या दिवसाचं जे काही गोल असेल, मग जर लेट्स से आज मला रन करायचं असेल,
तर बाहेर तर खूप थंडी आहे, मग मी ट्रेडमिलवर रन करेन असं. तर ऍक्टिव्हिटी कंटिन्यूस चालू ठेवतो. ऍटलिस्ट माझ्या लेवलला मी थांबू नाही शकत. तुमच्या लेवलला काय करता येईल असं जर तुमचा प्रश्न असेल तर मी म्हणेल विंटरमध्ये ट्रेडमिलवर थोडं वॉक केलं, किंवा आपल्या घरात स्टेप्स आहेत हे, आणि जर ट्रेडमिल नसेल घरामध्ये तर आपल्या घरात सिम्पल स्टेप्स आहेत. ह्या सिम्पल स्टेप्स फक्त चढायच्या. म्हणजे सुरुवातीला आपल्याला थकायला होईल, 2 वेळा चढलं, 3 वेळा चढलं, पण हळूहळू दररोज थोडं थोडं इन्क्रीज करायचं. म्हणजे एक दिवस 20 स्टेप्स चढल्या, एक दिवस 30 चढल्या, एक दिवस 40, आणि थोडे थोडे रिकव्हरी ब्रेक घ्यायचे. म्हणजे स्टेप्स 2 वेळा चढून झाल्या, मग साधारण 1 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा किंवा 2 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा, आणि मग पुन्हा स्टेप्स चढायच्या उतरायच्या असं. सो अँड देन यू कॅन डू दिस मल्टिपल रिपिटेशन्स. आणि जर योगा केला, ऑनलाईन योगाचे भरपूर क्लासेस आहेत. HSS सुद्धा ऑनलाईन योगा रन करतात. आय थिंक मंडळामध्ये आपण MMC मध्ये पण योगा आहे. कुठल्याही ऑनलाईन योगाचा एखादा सेशन घेतला, आठवड्यातून 2 किंवा 3 वेळा केला, सो आय थिंक दॅट वुड डू अ व्हेरी गुड एक्सरसाइज फॉर विंटर. आमच्याकडे लकी ऑनलाईन स्ट्रेच अँड टोन फार सुंदर आहे. एव्हरी डे शी टीचेस ऑनलाईन. पण ते करायला पाहिजे ना. आणि खायला पण इट ब्रेकफास्ट लाईक अ किंग अँड लंच लाईक अ क्वीन, डिनर लाईक पॉपर, माहिती सगळी, पण ते करायला पाहिजे. येस येस येस. विशाल, तुझ्या प्रॅक्टिसमध्ये ग्रुप रन, ग्रुप स्विम, ग्रुप बायकिंग, तर म्हणजे हाऊ इम्पॉर्टंट इज इट यू फील, आणि लाईक हाऊ डू यू प्रॅक्टिस दॅट इफ एट ऑल? तर मी तिन्ही ऍक्टिव्हिटीज सांगतो. स्विमिंग, वेन आय एम प्रिपेअरिंग फॉर माय लॉंगर ड्युरेशन कोर्स, मी युजली पूलमध्येच जातो. आणि सो दॅट आय कॅन prepare my mindset that can I handle this 2.5 miles of swim. It is 1.5 hour non-stop swimming, right? Okay. सो मी पूलमध्ये प्रॅक्टिस करतो, पण ऍक्च्युअल रिअल इव्हेंटला मला भरपूर लोकांबरोबर पण प्रॅक्टिस करायचं आहे. समर जर आला ना, तर इथे नेपरविलमध्ये सेंटिनल बीच म्हणून आहे, तर तिथे एक खूप मोठा स्विमिंग पूल आहे, ॲज इफ लाईक इट्स ओपन वॉटर. आणि मग तिथे मी इतर ग्रुप बरोबर प्रॅक्टिस करतो. मंडे इव्हिनिंगला किंवा ट्युजडे इव्हिनिंगला आमचं एक फ्रेंड सर्कल आहे, वी गो देअर अँड वी प्रॅक्टिस फॉर 1 hour. मग आम्ही तिथे सगळ्या गोष्टी प्रॅक्टिस करतो, लाईक स्विम स्टार्ट प्लॅन करतो. म्हणजे 25 people at a same time we jump into the water. There are chances that you might hit each other, lot of things can happen, accident. So we prepare for accidents. We prepare for swimming with somebody. लाईक कधी कधी तुमच्या शेजारीच कोणीतरी स्विम करतंय, सो वी प्रॅक्टिस दॅट फॉर स्विमिंग. कधी कधी आम्ही ड्राफ्टिंगची प्रॅक्टिस करतो. स्विमिंग मध्ये कधी कधी कसं असतं, तुम्ही एका पाण्यावरती स्विमिंग करताय, त्यामुळे तुम्हाला व्हिजिबिलिटी खूप कमी आहे समोरची. मग त्याच्याऐवजी आम्ही काय करतो की स्विमिंग मध्ये एक ड्राफ्टिंग नावाचा स्ट्रॅटेजी असते, जिथे आम्ही समोरच्याचे पाय पाहायचा प्रयत्न करतो पाण्यामध्ये, त्याची प्रॅक्टिस करतो. हे झालं स्विमिंगसाठी. बायकिंगसाठी काय करतो आम्ही, दर संडेला एक लॉंग राईड असते आमची. मग आम्ही कुठेतरी भेटणार, वेगळं वेगळं लोकेशन असतं. कधी कमिशनर पार्क असेल किंवा वेगळी लोकेशन असतात. आम्ही स्केड्यूलमध्ये सांगून ठेवतो की कुठे भेटायचं आहे. सो ऑल पीपल वी गेट टुगेदर, आणि मग आम्ही एक साथ राईड करतो. मग ग्रुप राईडमध्ये पण हँड सिग्नल्स असतात, कुठे टर्न घ्यायचंय, कुठे थांबायचंय, क्रॉस सेक्शन आला किंवा हेडविंड आली. हेडविंडमध्ये जो सगळ्यात पुढे त्याला हेडविंड लागणार आहे. सो ही विल गेट बर्न आउट, राईट? Then we will keep taking turns. Somebody will go on the front. He will shelter everybody from the wind. And we try to do that in the group ride. ग्रुप रन असे जास्त करत नाही मी. ग्रुप रनला युजली मी इंडिव्हिज्युअलच असतो, कारण की रेसमध्ये पण आम्ही इंडिव्हिज्युअलीच रन करतो, जास्त बोलत वगैरे नाही आम्ही. तर रन युजली आय डू इट इंडिव्हिज्युअल. नाही, व्हेरी युजफुल. स्पेशली तुझं बायकिंगचं सांगितलंस आणि स्विमिंगचं सांगितलंस, राईट? कारण का, म्हणजे when you are in a pool, you have a line below you when you are swimming, right? I mean, when you are out in the open, it's so difficult to keep hang of the directions and all those things. So very important. तू एक व्हिडिओ शेअर करणार होतास, मला वाटतं. एक मिनिट, मी प्रयत्न करतो, होईल का नाही माहित नाही मला तो व्हिडिओ शेअर. बरं. तो व्हिडिओ माझ्या मोठ्या भावाने बनवला होता.
मी डाउनलोड तर केला आहे व्हॉट्सअप मधून. लेट मी सी इफ आय कॅन शेअर दॅट वन. ओके. तिथपर्यंत कोणालाही काही प्रश्न असतील तर अगेन. हो, तो व्हिडिओ मी बी शेअर करण्याआधी काही प्रश्न असेल कोणाला तर हा, करू शकता. अरे विशाल, चालायला मी किती दिवस सांगतेय, कोणी तयार नाही चालायला. मी एकटी चालते 4-5 मैल, पण then I lose patience. I really have to be like him, I mean, I'm doing it for me. अच्छा नेपरविल साईडला कोणी नाही रे चालायला. मी संध्याकाळी जाते रोज मेकालम पार्कला. अच्छा. एवढ्या विंटर मध्ये? विंटर मध्ये नाही, सॉरी. That's why हा. I put on weight. From December to March, I've really spoiled myself. And later I'll start going. मेकालम पार्कला जाते मी. अच्छा. Hey Vishal, हम्म. first of all, you are very inspiring. आणि म्हणजे आमच्या फिटनेस क्लब साठी काय प्लॅन आहे विशाल नवलकरचा? म्हणजे लास्ट इयर वी हॅड द 5K, पण म्हणजे आणखीन काय करतात? म्हणजे वी हॅड द हाईक ऑल्सो, वी हॅड द 5K. 5K ला आय फेल्ट की बऱ्याचशा लोकांना पार्टिसिपेट नाही करता आलं, कारण का इट फेल्ट लाईक अ व्हेरी लाईक स्टेन्युअस ऍक्टिव्हिटी, whereas द हाईक वॉज आय थिंक टू इझी फॉर सम लाईक. तर म्हणजे असं काय, दिस इज हे आहे आयर्न मॅन, इट इज लाईक सायकलिंग प्लस दिस. तर असं काय करता जिकडे आपल्याला सगळ्यांना म्हणजे एन्जॉय करता येईल फॅमिलीला? असं काय सजेशन आहे का आमचं? तू ग्रुप ऍक्टिव्हिटी करणं आहे ना, हे खूप अवघड आहे वेगळे वेगळे स्पोर्ट्स घेऊन. कारण की प्रत्येकाची कॅपॅबिलिटी खूप वेगळी आहे ना. प्रत्येकाची इंटेन्सिटी वेगळी असू शकते. म्हणजे लेट्स आता मी म्हटलं की आपण सगळ्यांनी ग्रुप राईडला जाऊ, प्रत्येकाची सायकल वेगळी असेल. आपण जर म्हटलं चला सगळ्यांनी ग्रुप रनला जाऊ, अगेन प्रत्येकाचा स्पीड वेगळा असेल. त्यामुळे तिन्ही गोष्टी एकत्र करणं खूप अवघड आहे. पण आपण एखादी गोष्ट अशी करू शकतो, लाईक फॉर एक्झाम्पल 5K रन ठेवला, सगळे एकत्र आले, किंवा एखाद दिवशी फक्त राईडच ठेवली. पण राईडमध्ये पण एक छोटे छोटे वेगळे ग्रुप करायचे. आम्ही राईडमध्ये वेगळे वेगळे ग्रुप्स करतो, पेसिंग बनवतो. जे सगळ्यात हाय पेसर्स आहेत, प्रो म्हणतो आम्ही त्यांना, तर प्रो पुढे असतात. त्यानंतर एक मिड ग्रुप येतो आणि त्याच्यानंतर मागे टेल ग्रुप असतो एक, ज्यांना नवीनच बिगिनर चालू झालेत किंवा त्यांची अशी काहीतरी, तर ते एंडला असतात. पुढे जाऊन मे बी तुमचा जर प्लॅन असेल, खूप जण इंटरेस्टेड असतील बाईकला वगैरे, तर आपण ग्रुप बाईक राईड वगैरे असं करू शकतो. मी तुम्हाला थोडेफार टेक्निक वगैरे सांगेल त्याच्या, आणि मग आपण कुठेतरी भेटू शकतो. मग तिथे आपण ग्रुप राईड करायचं. म्हणजे कमिशनर पार्क म्हणा, किंवा छान छान ट्रेल आहेत आपल्या आजूबाजूला. तुम्हाला फक्त ट्रेल बाईक घ्यावी लागेल एक, जे करून मग ट्रेल्स वगैरे आपल्या आजूबाजूला खूप साऱ्या ट्रेल्स आहेत. नेपरवेल म्हणा, शॉम्बर्ग्स म्हणा, सगळीकडे ट्रेल्स आहेत. आणि स्ट्रावा नावाचं एक ऍप यूज करतो मी. त्या स्ट्रावा ऍपमध्ये तुमच्याकडे मॅप नावाचा एक टॅब आहे, जिथे तो तुम्हाला तुमच्या आजूबाजूला कुठे ट्रेल्स आहेत ते दाखवतो. म्हणजे मग तुम्हाला त्या ट्रेलवर जाता येईल असं. तो आम्हाला वॉकचं का सांगत नाहीस टू बिगिन विथ? म्हणजे आमच्या लोक पुढे कसं जाणार? रन विल बी टू मच. आमच्याकडे सगळं रनिंग ग्रुप्स आहेत. वॉकला नाही का करता येणार कमी 4 महिने? वॉकला पण करता येईल ना. म्हणजे कुणी वॉकला इंटरेस्टेड असेल तर एक वॉकचा ग्रुप करायचा. आणि आम्ही एक करतो ऍक्च्युली, आमचा एक नगरच्या मित्रांचा एक ग्रुप आहे. आम्ही एक वारी नावाचा, एक व्हर्च्युअल वारी नावाचा एक ग्रुप रन करतो जेव्हा वारी येते. वारी पुण्यातून पंढरपूरला जाते. आणि मग आम्ही व्हर्च्युअल वारी नावाचा एक ग्रुप बनवतो. मग कुणी ज्याला जी ऍक्टिव्हिटी करायची ती ऍक्टिव्हिटी करतील. म्हणजे घरामध्ये चालणं म्हणा, स्टेप्स म्हणा, कोणीतरी बायकिंग करतंय, कोणीतरी रन करतंय, कोणीतरी स्विमिंग करतंय. आम्ही त्या सगळ्या ऍक्टिव्हिटीला ट्रान्सलेट करून किलोमीटर मध्ये सांगतो की मी आज एवढे किलोमीटर केले. मग प्रत्येक जण त्या एक्सेल शीट मध्ये लोड करतो की मी आज एवढे केले. मग त्या सगळ्याचे आम्ही सम घेतो आणि सांगतो की हा, वारीला आम्ही ऍज अ ग्रुप 10,000 किलोमीटर चाललो यावर्षी. असं आम्ही ऍज अ कॉम्पिटिशन म्हणून नाही खेळत की ह्यानी 15 चालला, ह्यानी 5 चालला. वी डोंट डू दॅट. आम्ही फक्त एक सम घेतो आणि तसं काहीतरी करू शकतो आपण इथे पण वॉकिंग वगैरे. नुसतं चालायचं आहे. मला खरंच कोणावर तरी आय वॉन्ट टू वॉक द टॉक. आय वॉन्ट टू वॉक विथ. विशाल, मला एक प्रश्न होता. निरुद्ध, हो अनिरुद्ध बोल मग. येस. तुझं स्विमिंगचं जे आयर्नमॅन साठी तू प्रॅक्टिस करतो, तर हाऊ डू यू लाईक यू स्टिक टू वन स्ट्रोक ऑर यू ट्रान्झिशन बिटवीन? आणि त्याचं कसं असतं? म्हणजे त्याचंही काही टेक्निक आहे का, ऑर यू गो बाय युअर कम्फर्ट? नो, दॅट्स अ व्हेरी गुड क्वेश्चन. कारण की तुम्हाला आहे ना,
सारखं सारखं चेंज करावं लागतं स्ट्रोक. आपल्याकडे रनिंगमध्ये आपल्याकडे ऑप्शन असतो, आपण थांबतो, थोडा वेळ पळतो, आपल्याला खूप थकवा आला की आपण थांबतो. स्विमिंगमध्ये जास्त ऑप्शन नसतो तुमच्याकडे. तुम्ही यू आर इन द ओपन वॉटर, यू आर इन द मिडल ऑफ नो वेअर, तुमच्या Right. आजूबाजूला लोक आहेत. तुम्ही जर थांबले तर मागचे लोक येऊन तुमच्या वरून स्विम करून निघून जातात. इट्स अ मेस आउट देअर. तुम्हाला स्ट्रोक चेंज करावा लागतो. म्हणजे आता फ्री स्टाईल ही फास्टेस्ट स्ट्रोक आहे. तुम्ही जर फ्री स्टाईल नाही वापरलं तर तुम्हाला कट ऑफ लिमिट पण असतं. हे जे मोठ्या मोठ्या रेस आहेत ना, तिथे कट ऑफ टाइम असतो. तर तुम्हाला स्विम कोर्स फिनिश करायला 2 तास दिलेले असतात. 2 तासात जर फिनिश नाही झालं तर तुम्ही डिस्क्वालिफाय होता. सो दॅट मीन्स यू हॅव नो ऑप्शन बट यूज अ फ्री स्टाईल स्ट्रोक. पण फ्री स्टाईलमध्ये प्रॉब्लेम काय की तुमचा हार्ट खूप जास्त रेस होतं. फॉर एक्झाम्पल इट विल बी ॲट 150 and 150 हार्ट रेट यू कॅनॉट हॅव इट फॉर मोर दॅन 1 hour 2 hour. तुम्हाला हार्ट अटॅक येईल, तुम्हाला कार्डियक अरेस्ट येईल. Right. मग मी काय करतो युजली की साधारण 200 यार्ड किंवा 300 यार्ड और मे बी लेट से मीटर, 300 मीटर जर गेलो मी, देन आय चेंज माय स्ट्रोक. मी फ्लिप होतो आणि बॅक स्ट्रोक चालू करतो. सो दॅट माय बॉडी स्टार्ट्स रिकव्हरिंग. आणि आय थिंक विशाला रनिंगमध्ये पण आपण असंच करतो राईट. आपण एक साधारण 2 मैल पळालो किंवा 1 मैल पळालो, आपण थांबतो आणि थोडासा जॉग करतो किंवा वॉक करतो. टेम्पो करतो. स्विमिंग मध्ये आमच्याकडे असा ऑप्शन नाही की आम्ही साईडला उभं राहिलं वगैरे काहीतरी. आम्हाला ऍक्टिव्हिटी तर करावीच लागते, कारण की देर आर एव्हरीबडी स्विमिंग आउट देअर अँड समबडी माइट बी ड्राफ्टिंग यू ऑल्सो. कारण की सायटिंग नाही करतात आम्हाला, समोर फिनिश लाईन दिसतच नाही आम्हाला. आम्हाला फक्त साधारण 5 यार्ड किंवा 10 यार्ड पुढचं दिसतं फक्त स्विमिंग करताना. सो वी हॅव नो ऑप्शन बट क्विक स्विमिंग. तर मग आम्ही काय करतो की आम्ही दुसरे मसल यूज करायला चालू करतो. जे मसल आधीच्या स्ट्रोक मध्ये वापरलेत त्याच्या अपोजिट काहीतरी यूज करायला चालू करतो. म्हणून मग आम्ही स्ट्रोक चेंज करतो. मग बॅक स्ट्रोक मध्ये जातो. तर माझा आवडता स्ट्रोक ब्रेथ स्ट्रोक आहे, जो मी यूज करतो. मग Right. त्याच्यामध्ये तुम्हाला ऑक्सिजन इनटेक भरपूर होतं. ऑक्सिजन इनटेक जर जसं तुम्हाला जास्तीत जास्त मिळाला, तुमचं हार्ट रिकवर होतं. सो इट्स अ कार्डिओव्हास्क्युलर ऍक्टिव्हिटी. तुम्हाला बघावं लागतं की तुमचा बॉडीचा ऑक्सिजन लेवल काय आहे. VO2 नावाचं एक इंडिकेटर असतं तुमच्याकडे जर वॉच असेल, तुमच्याकडे एखादं फिटनेसचं वॉच, मी एका गार्मिन म्हणून वॉच वापरतो, तर VO2 नावाचं एक रिडिंग असतं मेट्रिक्स. यू हॅव टू वॉच दॅट मेट्रिक्स आणि पाहावं लागतं की तुमच्या बॉडीला इनफ ऑक्सिजन मिळतोय की नाही. जर ऑक्सिजनच इनफ नाही मिळाला ना, तुमची बॉडी खूप लवकर गिव्ह अप करते. तुम्ही खूप लवकर धापा टाकायला लागतात. सो दॅट्स द इंडिकेशन दॅट युअर बॉडी इज trying to give up. And Okay, so yes, good. So you mainly flip between these three म्हणजे का freestyle, backstroke आणि बॅकस्ट्रोक. breaststroke. 70% मी फ्रीस्टाईल स्विमिंग करतो आणि रिमेनिंग 15% ब्रेस्ट्रोक असेल आणि 5% मी साधारण बॅकस्ट्रोक करत असेल. बॅकस्ट्रोक खूप कमी करतो, कारण की ना बॅकस्ट्रोक जर मध्ये गेलो ना मी, तर मला दिसतच नाही पुढचं मागचं काही दिसत नाही. मला फक्त स्काय दिसतो मला. बरोबर. मग मी त्याच्यामुळे बॅकस्ट्रोक मध्ये कमी जायचा प्रयत्न करतो, कारण की बॅकस्ट्रोक मध्ये गेलं ना की दिसत काही नाही आणि ऍक्सिडेंट जास्त होतात. म्हणजे माझा तो एक्सपिरियन्स आहे रेसचा, ऍक्च्युअल रेसचा. प्रॅक्टिसमध्ये मी भरपूर करतो बॅकस्ट्रोक, पण ऍक्च्युअल रेसमध्ये मी बॅकस्ट्रोक अवॉइड करतो. ओके, थँक्यू. थँक्यू. गुड क्वेश्चन. गुड क्वेश्चन. कारण का लक्षात ते म्हणजे आपल्याला, बट विशाल, टिपिकली प्रो जे असतात ते पूर्ण फ्रीस्टाईल मध्येच कम्प्लीट करतात ना? नाही, प्रो सुद्धा थोडा वेळ चेंज करतात स्ट्रोक, कारण की प्रोज पण त्यांची पण त्यांची वेगळी टेक्निक असते. प्रोची रिकव्हरी टेक्निक, ते इंटेन्सिटीवरती रिकवर होतात ते. सो इफ दे आर स्विमिंग ॲट 130 पेस, दे विल फॉल बॅक टू 2 पेस और समटाइम दे विल स्टार्ट ड्राफ्टिंग. स्विमिंग मध्ये पण ड्राफ्टिंग नावाचा एक रूल असतो. जसं आपल्याला बायकिंग मध्ये विंड फेस होती ना, स्विमिंग मध्ये पण करंट पण असतो, वेव्स पण असतात. किंवा तुम्हाला डायरेक्शन किंवा सायटिंग पण करायची. सायटिंग मध्ये पण काही सेकंद व्हायला जातात. तुम्हाला सापडावं लागतं की मी स्ट्रेट लाईन मध्ये स्विमिंग करतोय की नाही. ओपन वॉटर मध्ये डायरेक्शन लूज करणं खूप इझी आहे. तुम्ही झिगझॅग स्विमिंग करायला लागले की तुम्हाला जास्त डिस्टन्स लागतं. मग बेस्ट वे टू अवॉइड ऑल दिस थिंग इज ड्राफ्ट समबडी एल्स. मग कुठल्या तरी एका स्विमरच्या मागे ड्राफ्ट करायचा, विच इज व्हेरी इझी. तुम्हाला जास्त वेळ व्हायला जात नाही मग. आणि त्यात तुम्ही एक करंट क्रिएट केलेला असतो आणि त्या करंट मध्ये तुम्ही स्विम करत असता. असं म्हणजे जस्ट लाईक बायकिंग, जस्ट लाईक अ बायकिंग असं. ओके. हा, पण तो जर स्विमर रॉंग डायरेक्शनला गेला तर तुम्ही पण रॉंगला गेले. येस, मग त्याच्यामध्ये ते चॅलेंजेस असतात. तसं पण होऊ शकतं. तुम्ही एखाद्या रॉंग व्यक्तीला ड्राफ्ट करत असाल तर तुम्ही रॉंग डायरेक्शनला जाणार. असं
आता 2024चे तुझे काय टार्गेट्स आहेत? 2024ला मी 2 आयर्नमॅन रेसेस साइन अप केल्यात. बर. एक मला वेगळ्या वेगळ्या स्टेटला ट्रॅव्हल करायची इच्छा आहे. मला वेगळे वेगळे कोर्सेस पाहायचे आहेत मला. तर एक टेक्सास साइन अप केली आहे मी एक, ओके. आणि एक नॅशविल साइन अप केली आहे, चिटानोगा. चिटानोगा इज अ फुल आयर्नमॅन आणि टेक्सास ही हाफ आयर्नमॅन आहे. तर टेक्सास ह्याच्यासाठी साइन अप केली की मला पाहायचंय की हॉट वेदरमध्ये किती त्रास होईल मला. मला ते फाइंड आउट करायचे की माझी बॉडी किती गिव्ह अप करेल हॉट वेदरमध्ये. आणि चिटानोगा ह्याच्यासाठी साइन अप केली की चिटानोगा इज अ रिव्हर आणि रिव्हरला करंट आहे. तर मला पाहायचंय की रिव्हरचा करंट मी कसा हँडल करेल. तर आतापर्यंत मी लेकमध्ये स्विमिंग केलंय. मिशिगन लेकला पण करंट आहे, पण इतकं पाणी मूव्ह नाही होत जेवढं रिव्हरचं पाणी मूव्ह होतं. तर दॅट्स वाय आय साइन अप दोज 2 रेसेस. पण विस्कॉन्सिन आयर्नमॅनला रिव्हर असतं, राईट? ना लेकच आहे, तिथे पण लेकच आहे. एकच आहे का? हा, विस्कॉन्सिन साइन अप ह्याच्यासाठी केली होती कारण की विस्कॉन्सिन हिली खूप जास्त आहे. बाईक कोर्स हॅज अ 6,000 feet elevation, as if like I am climbing the Sinhagad mountain 2 times on the bike. ओके. 6,000 feet elevation खूप जास्त झालं, आणि ते टाउनच वर एकदम असं हिली टाउन आहे. सो इट्स अ फन टू राईड इन द हिल, बट ऍट द सेम टाइम इट्स व्हेरी चॅलेंजिंग ऑल्सो. तो वेगळे चॅलेंजेस फेस करण्यासाठी मी ते साइन अप I wouldn't call riding up the elevation fun thing. Vishal. रायडिंग डाऊन द हिल इज रिअली फन. मी जवळजवळ Riding down is 45 fun, माईलच्या yes. स्पीडने खाली आलो होतो मी. ऐक, तू मला ना तुला एक प्रश्न विचारायचा होता की आय एम सॉरी, वॉज देयर समबडी एल्स? Okay. Go ahead, Vaishali. Yeah, no, I just wanted to ask about this heart rate that you talked about, Vishal. की इन जनरल, म्हणजे आता तू आता प्रॅक्टिस पण करत होतास ह्याच्यासाठी, तर तू असं केलं होतंस का की तुझ्या मॅक्स VO2च्या 80% ठेवायचा रेट कॉन्स्टंट, असं काही केलं होतंस का? झोन ट्रेनिंग केलं होतंस का? कसं म्हणजे? येस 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 येस. तर मी हार्ट रेट एक FTP म्हणून असतो, फंक्शनल थ्रेशोल्ड पॉवर. तुम्ही एखादी एनर्जी जी जनरेट करताय ती तुम्ही किती वेळ होल्ड करू शकता, सस्टेन करू शकता तुम्ही, त्याला FTP म्हणतात, फंक्शनल थ्रेशोल्ड पॉवर. तर म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही सायकलिंग करत असाल किंवा तुम्ही गाडी चालवत असाल, गाडीमध्ये एक मीटर असतं RPM नावाचं, रिव्होल्यूशन पर मिनिट, बरोबर? और त्याला कॅडेन्स पण म्हणतात. तर तुम्ही तो कॅडेन्स जो काही आहे तो किती वेळ मेंटेन करताल. म्हणजे फॉर एक्झाम्पल सायकलवर असाल, तुम्ही सायकल चालवताय आणि तुम्ही जर 125 वॉट्स मेंटेन करू शकला 1 hour, देन दॅट्स युअर पॉवर. मग तुम्हाला एक ऑप्टिमल पॉवर सापडावी लागते की जी तुम्ही लॉंग ड्युरेशनला होल्ड करू शकता, आणि ती पॉवर तुम्हाला होल्ड करावी लागते. म्हणजे तुम्ही प्रॅक्टिस करताना तुम्ही कधी कधी 175 FTP पण प्रॅक्टिस केली किंवा 225 पण प्रॅक्टिस करू शकता, बट यू कॅनॉट होल्ड दॅट फॉर लॉंग. म्हणजे त्याला स्प्रिंटिंग पण म्हणू शकतो आपण. स्प्रिंटिंग केलं ना की तुम्ही 15 मिनिटात थकून जाताल, पण यू कॅनॉट लास्ट लॉंगर, राईट? मग तुम्हाला तुमचे स्वतःचे, आणि प्रत्येकाचे वेगळे वेगळे मेट्रिक्स आहेत. म्हणजे लेट्स आता तुम्ही चालताय तर तुम्हाला चालण्याचं FTP वेगळं असेल, तुमचा स्टेप्स चढण्याचा FTP वेगळा असेल, सायकल चालवण्याचा वेगळा असेल, रनिंगचा वेगळा असेल, राईट? आणि तो ऑप्टिमल पेस सापडून काढायचा, आणि मग तो त्या पेसवरती तुम्ही जास्तीत जास्त ड्युरेशन पर्यंत मेंटेन करू शकता तुम्ही तो. माझा साधारण 125 आहे माझा. बायकिंगसाठी मी अंडर 140 माझा हार्ट रेट ठेवतो. रनिंगसाठी 160च्या पण खाली ठेवतो मी युजली. कधी कधी मी जाऊच देत नाही 150च्या वरती. सो वी कॉल इट एज अ झोन्स ऍक्च्युली. वी डोंट टॉक इन द नंबर्स. आमच्याकडे झोन नावाचा कॉन्सेप्ट असतो. झोन 1, झोन 2, झोन 3, झोन 5 आणि झोन 5. आणि त्याला वेगवेगळी नावं असतात. एरोबिक, अनएरोबिक, थ्रेशोल्ड, अशी वेगवेगळी नावं असतात. पण युजली वी टॉक इन द झोन 1, झोन 2, झोन 3. तर झोन 2 जो आहे ना, त्याला आम्ही एन्ड्युरन्स झोन म्हणतो. म्हणजे द होल आयर्नमॅन रेस आय ट्राय टू डू इट इन द झोन 2. कारण की मला एक दिवस करायची आहे ना ती ऍक्टिव्हिटी. पण जेव्हा मी घरी प्रिपेअर करत असतो ना, म्हणजे आता फॉर एक्झाम्पल उद्या सकाळी मी लॉंग राईड करणार आहे, सो आय एम गोइंग टू डू झोन 2 फॉर ऑलमोस्ट 30% ऑफ द टाइम, and then almost 70% of the time I'm going to train in the zone 4. कारण की मला माझ्या हार्ट ट्रेन करायचं आहे ना, माझ्या हार्टला स्ट्रेस कसा हँडल करायचा हे शिकवायचं आहे मला. मग त्याच्यासाठी 70% आय विल ट्राय टू डू झोन 4,
and then I'll do a recovery in the zone 2. So I will come down from zone पण 4. वाटत नाही का असं आता किती दमलोय मी, जाऊ दे, किती करायचं, असं वाटत नाही? येस, असं वाटतं ना, फटीग येतो. रोज सकाळी हेच वाटतं. आणि ते म्हणतात ना, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. तर तुम्हाला तुमचा सोशल टाइम गिव्ह अप करावा लागतो. तुम्हाला तुमचे मित्र पार्टीला बोलवतात, तुम्हाला त्या पार्टीमधून लवकर जावं लागतं. तुम्हाला म्हणावं लागतं की सॉरी, मी ड्रिंक घेणं बंद केलंय, मी लेट पार्टी करणं बंद केलंय, खाणं पिणं, तुम्हाला अशा खूप साऱ्या गोष्टी गिव्ह अप कराव्या लागतात. जर तुम्हाला एखादं ड्रीम असेल आणि तुम्हाला ते ड्रीम फॉलो करायचं असेल आणि इफ यू वॉन्ट टू मेक इट अ रिअल, then you have to work for it, it won't come easily. So anything that you want to achieve, you have to do it. Nobody else can do it for you, so it's What is the sleeping habit you follow? म्हणजे मिनिमम किती स्लीपिंग हॅबिट? sleeping habit. Acha, sleeping habit, I try to sleep anywhere between 7 to 8 hours. ओके. पहिले मी खूप जास्त हे मेट्रिक्स पाहायचो स्लीपिंग, पण मला असं वाटायला लागलं की मी खूप जास्त स्ट्रेस घ्यायला लागलो त्या गोष्टींचा. हळूहळू ते बंद केलं मी बघणं. ओके. पण मी युजली काय करतो माहिती का, दे कॉल समथिंग टू दॅट टर्म, लिसन टू युअर बॉडी. हा, लेट्स पुट इट इन दिस वे, लिसन टू युअर बॉडी. आपण जेव्हा सकाळी उठतो ना, हा. पण थोड्या वेळ शांत जरी बसलो ना बेडवरती, आपल्याला लक्षात येतं की बॉडीचा कुठला पार्ट दुखतोय. कधी कधी असं लक्षात येतं की उठल्या लक्षात, अरे अच्छा, थोडासा नेक दुखतोय माझा, अरे थोडा बॅक सोवर आहे माझी, थोडीशी अँकल सोवर आहे थोडा. मग मी थोडंसं ऍडजस्टमेंट करतो. मला जर एखादी गोष्ट सोवर वाटली, म्हणजे लेट्स से अँकल जर सोवर असेल ना माझा, तर मी रनिंग करणं अवॉइड करतो. जर माझा शोल्डर स्टिफ असेल तर मी त्या दिवशी स्विमिंग करणं अवॉइड करतो. कारण की म्हणजे ह्याच्या अर्थ तुम्ही जी लास्ट ऍक्टिव्हिटी केली आहे ना, तुमची बॉडी रिकवर झालेली नाहीये. तुम्ही त्याला इनफ टाइम दिला असेल, तुम्ही 8 तास झोपलेले, तुम्ही चांगलं फूड खाल्लंय, बट स्टील समटाइम्स सम मसल दे टेक मोर दॅन 48 hours टू रिकवर. सो इन शॉर्ट, तुम्हाला तुमचं स्वतःचा डॉक्टर बनावं लागतं. इन शॉर्ट, यू हॅव टू लिसन टू युअर बॉडी अँड यू हॅव टू फाइंड आउट व्हॉट इज हॅपनिंग इनसाइड, अँड देन बेस्ड ऑन दॅट यू हॅव टू ऍडजस्ट युअर स्केड्यूल. और मे बी जर कोच असेल तुमच्याकडे, तर तुम्ही कोचला सांगायचं की कोच असं असं होतंय मला. कारण की कधी कधी आहे ना, आपण एखादी ऍक्टिव्हिटी केली की लगेच त्या दिवशी आपल्याला पेन जाणवत नाही. कधी कधी 2 किंवा 3 दिवसांनी पेन जाणवतो. सो देन इफ समबडी इज कोचिंग यू, यू हॅव टू टेल दॅट पर्सन, द पर्सन विल ऍडजस्ट हिज स्केड्यूल अकॉर्डिंगली फॉर फॉलोइंग वीक. आणि मग ते दुसरे काहीतरी स्ट्रेंथ ट्रेनिंग ऍड करतील, जेणेकरून तुमचे जे वीकर मसल आहेत ना, ते रिकवर होतील. म्हणजे जर शोल्डर स्ट्रेन झाला, तर मग शोल्डरसाठी ऍडिशनल एक्सरसाइज काय करता येतील की शोल्डर रिकवर होईल, असं कॉम्पेन्सेटरी एक्सरसाइजेस. तू म्हणतोस की कुठलं लॉंग रन करायच्या आधी बेसिक थोडंसं घरी स्ट्रेच अँड टोन केलं पाहिजे का? येस, वॉर्मअप तर सगळ्याच मस्ट आहे. वॉर्मअप अँड रेस्टिंग ऑल्सो, राईट? रेस्टिंग आफ्टर द वॉर्मअप इज मस्ट. दॅट्स अ डिफरंट क्वेश्चन अलकाताई. वॉर्मअप म्हणजे काय माहितीये का, की आपण एखादी ऍक्टिव्हिटी करताना आपले हे सगळे मसल झोपलेले आहेत, त्यांना तुम्हाला आधी थोडंसं वेकअप करावं लागतं. तुम्ही जर डायरेक्टच ऍक्टिव्हिटी करायला घेतली की लगेच दुखायला लागतं. कधी कधी आपण अचानक मान जरी टर्न केली ना, आपल्याला कळ येते नेकमध्ये पण एक, राईट? तर तसंच पायाचं पण आहे, हॅमस्ट्रिंगचं आहे, अँकलचं आहे, स्विमिंग करायला घेतलं तर शोल्डरचं आहे, बॅक आहे. तर तुम्हाला त्या मसलला थोडंसं वॉर्मअप करावं लागतं. तर युजली माझं वॉर्मअप 15 ते 20 मिनिटाचं ठेवतो मी. वॉर्मअप मध्ये डिपेंडिंग ऑन ऍक्टिव्हिटी, स्विमिंगला वेगळं वॉर्मअप, बायकिंगला वेगळं आणि रनिंगला वेगळं, असं वॉर्मअपचं एक स्केड्यूल आहे माझं. ते डेफिनेटली करतो मी. आणि वॉर्मअप केल्यामुळे मला आता एक नोटीस झालं की मला आता इंजुरीज खूप कमी होतात. आता मी आयर्नमॅन पूर्ण फिनिश केली, मी नॉर्मल वॉक करत होतो. मी खूप लोकांना पाहिलं आयर्नमॅन करताना, त्यांची अवस्था वाईट झाली होती. इव्हन मी मॅरेथॉन करताना पण माझी सुद्धा अवस्था वाईट झाली होती खूप वेळा. माझ्या नी पेन मध्ये, IT बँड इश्यूज, मला पण खूप साऱ्या इश्यूजला फेस केलेलं आहे मी. पण आयर्नमॅन साठी मी वेगळ्या पद्धतीनेच प्रिपेअर केलं होतं सगळं. आय स्टार्टेड फ्रॉम स्क्रॅच अगेन. आय वेंट टू द बुक्स. मी पूर्ण मेथॉडिकली ते आयर्नमॅन क्रॅक केलं. मी जास्त स्वतःवरती बिलीव्ह करण्याऐवजी मी नंबर्स वरती जास्त बिलीव्ह करायचो, प्लॅन वरती जास्त बिलीव्ह करायचो मी. आणि त्या प्लॅन थरोली फॉलो करण्यामध्ये मी जास्त बिलीव्ह करायचो. डेला जो प्लॅन आहे ना, तो मी थरोली क्रॅक करायचा प्रयत्न करायचो. म्हणजे जर आजचा जर काही गोल असेल ना, तो करायचाच करायचा. तो जर मिस केला ना, की मग दुसरा दिवस इम्पॅक्ट होतो, अँड देन इट बिकम्स अ रिपल इफेक्ट. आणि मग ते कॅस्केड इफेक्टनी मग सगळ्या गोष्टी इम्पॅक्ट होतात.
कारण मी जेव्हा बर्फ काढते 5 इंच त्याच्या आधी मी थोडं स्ट्रेच अँड टोन करते. आय ऑलवेज बिन हो. स्नो बंद पडतो की ते काढायच्या हो. केलं तर मला खूप सोपं जातं स्नो काढणं. हो, नाहीतर मग बॅक खूप लवकर सोअर होते स्नो क्लिनिंग करताना. Yeah. म्हणून मला वॉक करायला सपोर्ट सिस्टीम हवी ना. आय नो दॅट इट्स अप टू यू, युअर हेल्थ इज इन युअर हँड. पण सुरुवातीला जर सपोर्ट सिस्टीम असले ना, देन यू कीप अप. फोकस हॅज टू बी युअर्स. आय वॉन्टेड सम कंपनी, दॅट्स ऑल. दॅट इज ट्रू. पण असं कायमच नसेल अलकाताई की तुम्हाला कंपनी राहील. आयर्नमॅन करतोय ना मी, खरंच एकटा आहे याच्यामध्ये, कोणीच नाही, इंडियनच नाहीये. मी काय करू? मला जर कोणी कंपनी हवी असेल तर मी आयर्नमॅन आयुष्यभरात आयर्नमॅन बनणारच नाही ना. तुम्ही जर असं कायम असाच विचार करत राहिला की तुम्हाला कोणीतरी कंपनी मिळेल आणि मग तुम्ही जाऊन वर्कआउट करताल, देन इट माइट नॉट हॅपन, राईट? यू हॅव टू बिकम युअर ओन इन्स्पिरेशन. तुम्हाला कुठून तरी इन्स्पिरेशन सापडावं लागेल तुम्हाला स्वतःमध्ये, आणि मग तुम्ही ते उठताल सकाळी आणि ती ऍक्टिव्हिटी करताल, आणि मग तिथून हळूहळू एक दिवस चांगला जाईल, दुसरा दिवस अजून चांगला जाईल. मग तुम्ही म्हणताल, ओ आय एम बिकम अ बेटर पर्सन टुडे. तर कुठेतरी तुम्हाला स्वतःला मोटिवेट करायचंय आणि मग ते ऍक्टिव्हिटी होत राहील ऑटोमॅटिक. असं. अजून कोणाला काही प्रश्न आहेत का? मला एक होता, विशाल, मॅरेथॉनसाठी रेडी होताना यू रेकमेंड 5 days a week टू रन, गिव्ह 2 days रेस्ट, असं काही शेड्यूल हळूहळू रॅम्प अप करावं का? आता डिपेंडिंग ऑन तुमची लेवल, तुम्ही जर सध्या कुठल्या मॅरेथॉनचा विचार करताय त्याच्यावरती पण, 5K करताय की हाफ मॅरेथॉन की फुल मॅरेथॉन? अजून सुरुवात हाफच. हाफ मॅरेथॉन. अच्छा, मग तुम्ही आधी कधी पळालात का याच्या आधी? हो, रेग्युलर म्हणजे आहे तसं रनिंग, बट अच्छा. तरी बॉडी फुल डे बाकी याच्यातनं रिकवर होत असेल तरी इज इट यू शुड पुश युअर बॉडी फॉर 7 days a week, or you can do 4 days, 5 days, 6 days slowly? अच्छा, इट्स अ व्हेरी गुड क्वेश्चन. मी जरा वेगळ्या पद्धतीने आन्सर द्यायचा प्रयत्न करतो. प्रत्येकाने ना वेगळ्या पद्धतीने आपण ब्रॉटअप झालेलो आहे. म्हणजे मी आता लहानपणी पण माझं खूप ऍक्टिव्ह होतं. आम्ही आमच्या शेतावरती भरपूर कामं केलेली आहेत आम्ही. तर ॲज सच माझी ऍक्टिव्हिटी खूप असायची. त्यामुळे मी जर 7 दिवस कंटिन्युअस जरी ऍक्टिव्हिटी केली ना काही ऍक्टिव्हिटी, मला थकवा नाही येत. पण तुम्ही जर अशा पद्धतीची ऍक्टिव्हिटी पास्टमध्ये केलेली नसेल आणि डायरेक्ट 7 डेला जर तुम्ही गेले, तर पहिले 7 दिवस तर तुम्हाला चांगले जातील, पण पुढचे 7 दिवस खूप वाईट जातील तुम्हाला. कारण की तुम्हाला काहीतरी इंजुरी आलेला असेल, फटीग आलेला असेल, आणि यू माइट एंड अप गिव्हिंग द होल मॅरेथॉन ड्रीम, मग तुम्ही कशा पद्धतीने ऍड्रेस करताल ह्या सिच्युएशनला? देन यू हॅव टू स्टार्ट बिल्डिंग in a step-by-step manner, So maybe initially do the run 1 day, then take a 2-day recovery period. And then in the couple of weeks down, add 1 more day, do 2-day activity, 1-day recovery. And you can take it to 4-day activity and then 3-day recovery, something like that. पण 7 दिवस पळायची गरज नाहीये. You need a recovery. Whatever activity you are doing, your muscle needs to recover from it. Great. Thank you. Sure. थिंक अजून कोणाला काही प्रश्न? मला वाटतं अनघाला होता एक. विशाल, Yes. मी आय थिंक तू कव्हर केलं की माहित नाही. मी सुरुवातीला माझं एवढं अटेन्शन नव्हतं, टू बी ऑन सॉरी. पण somebody who wants to start any kind of activity, out of one of these 3 activities, how you should start? Depends on. रनिंग पासून चालू करणं खूप इझी आहे. आय वुडंट रेकमेंड डायरेक्टली स्टार्टिंग स्विमिंग और बाईक. रनिंग इज द इझिएस्ट स्पोर्ट टू स्टार्ट विथ. चांगली एक्सरसाइज आहे आणि तुम्ही कुठे पण करू शकता. घरामध्ये करू शकता, बेसमेंटमध्ये, ट्रेडमिलवरती, जिममध्ये. आणि नॉट नेसेसरी की यू हॅव टू इमिडिएटली स्टार्ट रनिंग 1 mile. यू कॅन रन फॉर 1 minute अँड देन वॉक फॉर 3 minutes अँड देन कीप ऑन रिपीटिंग दॅट. तुमच्या वॉचमध्ये रन सेटिंगमध्ये गेलं तर तिथं तुम्ही अलर्ट सेटअप करू शकता की मला 60 सेकंड रन करायचंय आणि 30 सेकंड वॉक करायचंय. आणि यू कॅन कीप चेंजिंग दिस इंटरवल बेस्ड ऑन वॉट एव्हर युअर हार्ट इज गिव्हिंग साईन. तुम्ही 1 minute पळाला तुमचा हार्ट एकदम रूफटॉपला गेला म्हणजे याच्या अर्थ तुमचा स्टॅमिना खूप कमी आहे. देन यू ब्रिंग डाऊन द अलर्ट. आणि अलर्ट सेटअप करायची गरज पण नाहीये. समटाइम यू कॅन लिसन टू युअर हार्ट ऑल्सो.
तुम्हाला जर हार्ट रेट खूप वाटला तर तुम्ही 30 सेकंड पळायचं आणि मग 1 मिनिट वॉक करायचं आणि हळूहळू यू कॅन चेंज दिस इंटरवल्स टू बिकम लिटल मोर अग्रेसिव्ह इंटरवल्स, लाईक रन फॉर 5 मिनिट अँड देन वॉक फॉर 1 मिनिट. आणि हळूहळू अजून तुम्ही प्रो लेवलमध्ये गेला की यू कॅन रन फॉर 1 माइल अँड देन वॉक फॉर मे बी 1 मिनिट. सध्या मी त्या लेवलवरती आहे. आय रन फॉर 1 माइल अँड देन आय वॉक फॉर maybe 1 minute or maybe little less than 1 minute. I recover and then I again run. And I keep repeating this until I finish marathon. शेवटच्या माईल पर्यंत I am constantly running, but there are recovery breaks in every 1 mile. आणि प्रत्येक ॲथलीटचा वेगळा रिकव्हरी ब्रेक असतो. काही जणांना एड स्टेशन टू एड स्टेशन आवडतं, काही जणांना एव्हरी 5 माईल नंतर 5 मिनिटं चालायला आवडतं. सो एव्हरी पर्सन इज डिफरंट, यु नो. पण तुम्हाला तुमची फ्रिक्वेन्सी सापडावं लागेल की व्हॉट एव्हर इज ऑप्टिमल फॉर यू. बट आय वुड रेकमेंड टू स्टार्ट फ्रॉम द रन. रन इज द इझिएस्ट वन. पण तुम्हाला जर असं वाटलं की तुमचा पाय खूप दुखतोय वगैरे, तर तुम्ही जिममध्ये इलेप्टिकल करू शकता किंवा घरीच तुम्ही स्टेअर्स वगैरे करू शकता. मी माझा ऑफिसमध्ये, मोठी बिल्डिंग होती ऑफिसमध्ये डाऊनटाऊनमध्ये, तर आम्ही मित्र स्टेप्स चढायचो. आम्ही साधारण 12 किंवा 13 फ्लोअर आम्ही 2 वेळा चढायचो आम्ही. You can try steps also. Steps is also a good activity. Okay, thank you. Yeah. एक प्रश्न आहे अनघाचा. Yes. अनघा, डू यू वॉन्ट टू आस्क और? दॅट्स ओके. ऍक्च्युली मला विचारायचं होतं की विशाल, तुझा व्हेरी फर्स्ट 5K पासून तर तू आयर्नमॅन पर्यंत गेलास. किती वर्ष लागले साधारण या सगळ्या प्रोसेसला? आयर्नमॅनचं ड्रीम साधारण 2016 पासून चालू झालं होतं मला. मग 16 पासून मी प्रिपेअर करत होतो. मध्ये कोविड आला, त्यामुळे जरा अजून 2-3 वर्ष लागले. सो आय वुड से आयर्नमॅन पर्यंत यायला मला 5 वर्ष लागली, पहिल्या ट्रायथलॉन पासून, स्प्रिंट पासून. पहिल्या स्प्रिंट पाशी यायला तर खूपच वर्ष लागली, कारण की पहिले मला हा स्पोर्टच आवडायचा नाही. मला रनिंग हा खूप बोरिंग स्पोर्ट वाटायचा. कारण की कोणीच नाहीये तुमच्यावर बोलायला. जसं अलकाताई म्हटलंय, कोणाची तरी कंपनी पाहिजे. मला पण कोणाची तरी कंपनी पाहिजे असायची. त्यामुळे मी रनिंग करायचो नाही. मी बॅडमिंटन खेळायचो किंवा इतर कुठली तरी ऍक्टिव्हिटी खेळायचो. त्यामुळे मग मी जास्त मॅरेथॉन मध्ये नव्हतो. त्यामुळे साधारण 5-1 वर्ष लागले असतील मला पहिली हाफ मॅरेथॉन क्रॅक करायला. सो गिव्ह अँड टेक 10 years. 10 years it took me from 5K till Ironman. If I सो would have... विशाल, आता काय अल्ट्रा का? नाही, अल्ट्रा मी डिस्कस करतोय कोच बरोबर. कोच म्हटलं अजून 2 ते 3 वर्ष जर प्रिपेअर करत राहिलं आणि जर मी 3 ते 4 फुल आयर्नमॅन कम्प्लीट केल्या, then I can start thinking for Ultraman. I'm actually in the discussion to do the Ironman, Ultraman. It is a 3-day event, and it is almost 320 miles distance. But I don't know, 2026, 2027, I don't know. But I am thinking to cover up most of the You are getting younger, no, Vishal, so should not be a problem. नाही, पण विशाल, आय मीन टू I know दॅट एंड आय डू हॅव अ क्वेश्चन की आता एवढं सगळं तू करतोयस, फिटनेस जर्नी तुझी एवढी चाललेली आहे, तर व्हॉट फिजिकल बेनिफिट्स यू हॅव सीन फॉर युअरसेल्फ? तसे तर भरपूर बेनिफिट्स आहेत. एक म्हणजे खूप पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आलाय सगळ्या गोष्टींमध्ये. आय ऑलवेज फाइंड अ लॉट ऑफ गुड थिंग्स इन ऑल द थिंग्स दॅट आय सी. खूप छान मित्र मिळालेत मला. जेव्हा पण आता मी ज्या ऍक्टिव्हिटीमध्ये जातो तिथे खूप छान फ्रेंड सर्कल बनलंय. मोस्टली कारण की बिझीच आहे मी खूप आणि आयर्नमॅनच्याच ऍक्टिव्हिटी करतोय. तर तिथलं फ्रेंड सर्कल सगळं आयर्नमॅनचं आहे. खूप मोटिवेटिंग आहे, त्यांच्याकडनं खूप सारखं शिकण्यासारखं आहे. आणि ऍट द सेम टाइम तुम्हाला जर असं प्रेझेंटेशन देता आलं आणि तुम्हाला जर लोक म्हणतात की ओ विशाल, वी आर प्राऊड ऑफ यू, इट फील्स सो गुड, यु नो. वी आर व्हेरी प्राऊड ऑफ यू, व्हेरी साइक्ड ऑल्सो. कारण मराठी माणूस आणि इंडियन माणूस तर दिसतच नाही, आणि मराठी माणूस तर त्याहूनही नाही या सगळ्या गोष्टी. हा, थोडंसं डिप्रेसिंग आहे. तिथं गेलं ना की खूप बोर होतं, कारण की कोणीच इंडियन नसतं तिथं गेलं ना की. म्हणजे आता माहित नाही, आता आपल्याला किती मराठी बोलताना किती छान वाटतं, तसं मला इंग्लिशमध्ये बोलताना छान वाटत नाही इतकं. कारण की यू आर नॉट, आय डोंट नो, यू आर नॉट दॅट कम्फर्टेबल. जेव्हा पण आम्ही मित्र भेटतो, आमचे सगळे जे कोणी आहेत, डिस्कशनचे टॉपिक खूप वेगळे असतात.
पण आणि आता होतंय बरं का चेंज, म्हणजे आता ऍटलिस्ट अमेरिकन होतंय. बॉर्न किड्स मध्ये आय हॅव सीन किड्स हु आर डुईंग लाईक ऍटलिस्ट आय नो किड्स हु डन हाफ आयर्नमॅन्स. येस त्यामुळं येस आता ते ते चांगलं चेंज आता चेंज होत आहे. दॅट्स अ गुड साईन. दॅट्स अ गुड साईन. आणि मला विशाल, तेच तू सांगायचं. गिलियन वर्कआउट ऐकलंस का? गिलियन वर्कआउट मी बघते तर चिकार म्हणते, मला वॉकिंग मॅरेथॉन मध्ये तो भाग घेऊ दे, ते कोणी बोलतच नाहीये. सो आय विल कीप ऑन वॉकिंग, दॅट्स नॉट द इश्यू, बट आय रिअली want to do that and I'm not getting any replies, so that's okay. Yeah, मला sure. वाटतं You can तुला take part. मुळात हे You can create sorry. an inspiration for us. You can participate in that race, walking marathon. तर वॉकिंग सुद्धा तुला आमच्या रनिंग वगैरे आवडत नव्हतं, मग हे तुला इन्स्पिरेशन कुठून आलं की आपण हे सगळं करावं म्हणून? अच्छा, तसं इन्स्पिरेशन नव्हतं आलेलं मला. आय हॅड नो ऑप्शन ऍक्च्युली. मी बॅडमिंटन खेळताना माझा शोल्डर इंज्युअर झाला. मला माझ्या फिंगर्समध्ये टिंगलिंग व्हायचं खूप जास्त, किंवा फोर आर्म मध्ये अचानक खूप जास्त दुखायचं मला. अँड देर वॉज वन फाईन डे दॅट आय वॉज नॉट एबल टू लिफ्ट माय हँड. मग मला कळतच नव्हतं की असं का होतंय. तर मग मी डॉक्टरकडे गेलो. आम्ही MRI स्कॅन वगैरे केला. मग त्याच्यात आम्हाला कळालं की पाठीमध्ये माझी एक नर्व प्रेस होती. शोल्डर ब्लेड आणि स्पाइन मध्ये ती स्पाइन थोडासा टिल्टेड असल्यामुळे नर्व प्रेस व्हायची. आणि मग त्याच्यामुळे मग मला अचानक टिंगलिंग वगैरे व्हायचं, मुंग्या यायच्या माझ्या बोटांमध्ये, किंवा फोर आर्म मध्ये किंवा शोल्डर मध्ये खूप स्ट्रॉंग पेन व्हायचं. म्हणजे असं कुठे पडलं नाही, काही नाही, पण अचानक मिडल ऑफ द मीटिंग और कुठेतरी डोळ्यातून पाणी येणं वगैरे. मग डॉक्टरने रेकमेंड केलं की हाय इंटेन्सिटी वाले गेम कुठलेच खेळू नको. मग बॅडमिंटन, रॅकेटबॉल, पिंग पॉंग हे सगळे स्पोर्ट्स बंद झाले. मग काय करायचं, म्हणून मग हळूहळू मग रनिंग मध्ये आलो. पण स्विमिंग इज ओके नाव, म्हणजे तुला स्विमिंग करताना ते नर्व्हचा वगैरे आता त्रास नाही सुरुवातीला होते? तर रनिंग चालू केलं होतं. मग हळूहळू स्विमिंग मध्ये आलो. आता आयर्नमॅन मध्ये माझे सगळे बॉडी पार्ट अब्यूज होतात. आता देर इज नो पार्ट लेफ्ट. वाव. स्विमिंग मध्ये शोल्डर वाव. होतोय, पण इतका होत नाही जेवढा बॅडमिंटन मध्ये होतो. कारण की वेन यू हिट अ स्मॅश राईट, यू आर जनरेटिंग पॉवर व्हेरी क्विकली. आणि तो जो जर्क मोमेंट आहे ना, तो चांगला नाहीये. बट अदरवाइज आय ट्राय टू मेक शुअर ऑल माय मसल्स आर हेल्दी. शोल्डर जर असेल तर शोल्डरला सेकंडरी मसल कुठले, आय मेक शुअर इन द कोर ट्रेनिंग आय एम मेकिंग अ गुड इनफ वर्कआउट सो दॅट सेकंडरी मसल्स आर स्ट्रॉंगर. कधी कधी असं होतं की आपल्याला एखादा पाय थोडासा वीक झालाय, दुसरा पाय कॉम्पेन्सेट करतो, राईट. म्हणजे ह्याच्यात तुम्हाला जर राईट नी दुखत असेल ना, तर समजून घ्यायचं की तुमचा लेफ्ट पाय वीक आहे तुमचा. आपल्याला लक्षात येत नाही, कधी कधी आपण इग्नोर करतो, पण आवर ब्रेन इज सो स्मार्ट, इट इज सबकॉन्शियसली डुईंग दॅट. की तुमचा एखादा हात वीक आहे ना, राईट हात, तर तुमचा लेफ्ट हात तुमचा जास्त यूज व्हायला चालू होतो. मग आपल्याला ते लिसन करावं लागतं. मी आधी थोड्या वेळापूर्वी म्हटलं की यू हॅव टू स्टार्ट लिसनिंग टू युअर बॉडी, यू हॅव टू स्टार्ट बिकमिंग युअर ओन डॉक्टर. तुम्हाला लक्षात येतं की कुठला पार्ट दुखतोय, आणि मग जर तो दुखत असेल तर काय करता येईल. युजली फिजिकल थेरपी, किंवा खूप झालं तर फिजिकल थेरपी, बट डुईंग अ रेग्युलर वर्कआउट, मॉर्निंग योगा और वॉर्म अप बिफोर एनी एक्सरसाइज. पहिले मी जेव्हा बॅडमिंटन वगैरे खेळायचो, मी वॉर्मअपच नाही करायचो. आय यूज टू थिंक दॅट आय एम यंग, आय एम energetic, I can quickly jump into the sports. And yeah, it backfired. And then now whenever I get into any activity, I make sure I do enough warm up. तेच आम्हाला सांगितलं की वॉर्मअप इज अ मस्ट, आणि स्ट्रेच अँड टोन एक्सरसाइज, वॉकिंग, द बेसिक थिंग्स. त्याच्यामुळे युअर राईट, दॅट शुड बी द फोकस. अँड द ओल्डर यू गेट, द मोर एक्सरसाइज यू शुड डू. Not more exercise. We should do some kind of exercise daily basis. Maybe 15 minutes, 20 minutes. But not more than 1 hour. 1 hour is a too much. And Ironman is a too much. But I like it. It is my dream, so I pursued it. But yeah, whatever your body can handle, I would recommend you guys start doing that. एक तास करता येतं, चालता येतं रे लोकांना. एक तास वाटत नाही काही. एक तास. वॉकिंग इज समथिंग वेअर, स्विमिंग पण तसंच आहे. स्विमिंग इज लाईक अ वॉकिंग. मी जेव्हा पण माझ्या अंडर ट्रेनीज आहेत त्या सगळ्यांना तेच सांगतो की तुम्ही फाइंड आउट करा की व्हॉट इज युअर ऑप्टिमल वे वेअर यू कॅन ब्रीद इन अँड स्टील सस्टेन द स्ट्रोक. तो स्विमिंग इज लाईक अ एक्झॅक्टली वॉकिंग. तुम्ही तुमचं हार्ट थकतच नाही, कारण की तुम्हाला तुमचं ब्रीदिंग झालंय, तुमचं एक्सेल झालंय, आणि स्ट्रोक पण होतो. इट्स लाईक अ वॉकिंग. तुम्ही एकदम कॉन्स्टंट स्पीडनी तुम्ही स्विम करत असता.
सो स्विमिंग इज एक्झॅक्टली लाईक वॉकिंग. तुम्ही कधी न्यूज मध्ये ऐकलं असेल की कोणीतरी अरे तू काय सांगतो थकत नाही? मी तर केवढी थकून जाते. मला ते पाण्याची भीती वाटते रे, पाण्याची ढकलून दिलं तुम्ही कोणी. पाण्याची खूप भीती वाटते. मला तर पाण्याचा फोबिया आहे. मी स्विमिंग करताना पाण्यामध्ये डोळे बंद असतात माझे, कारण की मी लहानपणी एकदा स्विमिंग करताना माझ्या समोर स्नेक आला होता, डोळ्याच्या समोर. विहिरीमध्ये पोहत होता आमच्या घरच्या, ऐक समोरच स्नेक आला. आता काय करणार? आणि मी छोटा होतो खूप, 5-6 वर्षाचा असेल, एकदम छोटा मुलगा. आणि अचानक स्नेक आला. आणि मग मी माझा पूर्ण जीव लावून स्विमिंग करायचा प्रयत्न केला, पण मी जागचा थोडा सुद्धा नाही हल्लो. मग कोणीतरी मामा काकानी मला बाहेर काढलं. बट आय स्टील हॅव दॅट थिंग इन माय हेड, यु नो, इफ आय सी समथिंग मुव्हिंग. मी जेव्हा लेक मध्ये स्विमिंग करताना खाली प्लांट्स वगैरे असतात पाण्यामध्ये जे मूव्ह होतात, शेक होतात, असं काही हल्लं की माझा हार्ट रेट एकदम रूफटॉपला जातो, ऍज इफ लाईक आय एम गोइंग टू डाय देअर. अरे परवा मी मोदींना पाहिलं त्या लक्षद्वीपला करताना, म्हटलं माय गुडनेस. हो, आता काही जण केवढं करतात, 62 किलोमीटर. कोणीतरी ती विसरून गेलो मी. मोदींनी म्हणते म्हणून मला मजा वाटते. आय नेव्हर थॉट ही कुड गो अंडर. आपल्याला अजून काही प्रश्न नसतील तर आपण, मला वाटतं युट्यूब लाईव्ह आपण थांबू शकतो. तर मी परत एकदा एक आभार प्रदर्शन करतो. पहिलं म्हणजे महाराष्ट्र मंडळ शिकागो, ज्यांनी आपल्याला हा प्लॅटफॉर्म दिला. महाराष्ट्र मंडळचे सगळे पदाधिकारी आणि ITT, ज्यांच्यामुळे आपल्याला हा कार्यक्रम करता येतो. सेकंडली ऑफकोर्स म्हणजे ऑडियन्स किंवा श्रोते, बिकॉज ऑफ विच वी कॅन वी गेट द मोटिवेशन. आणि लास्ट अँड मोस्ट इम्पॉर्टंट इज विशाल काळे आजच्या सत्रासाठी. एक मराठी माणूस आयर्न मॅन इन अमेरिका कन्सिस्टंटली करतोय. खरोखर आपल्या सगळ्यांसाठी गर्वाची गोष्ट आहे. त्यातूनही तो आपला शिकागोकर आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्र मंडळ शिकागोलाही म्हणजे त्याचा सार्थ अभिमान आहे. तर विशाल, परत एकदा तू आलास, आमच्याबरोबर ही इन्फॉर्मेशन शेअर केलीस, सगळी माहिती शेअर केलीस, त्याच्याबद्दल तुझे खूप खूप धन्यवाद. आणि तुला पुढच्या प्रवासासाठी खूप शुभेच्छा. थँक्यू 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 तुम्हा सगळ्यांचे मला हा चान्स दिल्याबद्दल. मी कधी आधी असा माझ्या आयर्नमॅन बद्दल कधी कोणाशी जास्त बोललेलो नाहीये, आणि मला ऍक्च्युली जास्त सांगायला पण नाही आवडत. पण थँक्यू फॉर गिव्हिंग मी प्लॅटफॉर्म. इट फील्स रिअली गुड. आय गॉट सम ॲडिशनल एनर्जी नाव टू गो बियॉन्ड नाव. सो थँक्यू. युअर वर्ड्स मीन्स अ लॉट टू मी. आणि we will be there to cheer you on. Sure. So go conquer.